80% न्यूट्रिशनचा रोल असतो आणि 20% एक्सरसाइजचा असतो. तर न्यूट्रिशनकडे तर फर्स्ट लक्ष द्यायला सुरुवात केलीच पाहिजे आणि त्याच्याबरोबर जो आवडतो जसा आवडतो तसा तुम्ही व्यायाम त्याची सुरुवात करू शकता आणि मग रिझल्ट तुम्हाला दिसायला लागतात. त्या वेळेला ना असं वाटतं की एनर्जी थोडीशी ड्रेन व्हायला लागली. 11ची वेळ असू दे, संध्याकाळी 6ची वेळ असू दे, एक ट्रिक करायची. 1 ग्लास पाणी घ्यायचं, लिंबू घालायचं, त्याच्यामध्ये काळं मीठ घालायचं आणि ते प्यायचं. तर तुमची प्रोटीनची रिक्वायरमेंट 0.8 to 1 ग्रॅम पर केजी बॉडी वेट अशी कन्सिडर केली जाते. ओके, म्हणजे 60 किलोचं वजन असेल तर 60 ग्रॅम प्रोटीन घेतलं पाहिजे. जे आपल्याला हिडन सायन्स आहेत जे लक्षात येत नाही, सटली इन्फ्लामेशन आम्ही म्हणतो त्याला. मायक्रो ऑर्गॅनिझम्स जर बॅड बॅक्टेरिया वाढायला लागलं तर बॉडीमध्ये इन्फ्लामेशन व्हायला लागतं. म्हणजे काय, बिगिनिंग ऑफ PCOS, डायबिटीज आणि हायपोथायरॉइडिझम. ओके, आणि मूड स्विंग्स पण खूप व्हायला लागतात. चिडचिडेपणा वाढायला लागतो, थकवा खूप यायला लागतो. हे सगळे सायन्स असू शकतात की तुमच्या गटला हिलिंगची गरज आहे. बरोबर. कॅलिस्थेनिक्स पण हा त्यातलाच एक प्रकार आहे. बरोबर. घरी तुम्ही ओन स्वतःचं बॉडीचं वेट वापरूनच एक्सरसाइज करू शकता. बरोबर. ते पण एक स्ट्रेंथ ट्रेनिंग एक्सरसाइजचाच फॉर्मॅट आहे. बरोबर. तर जरुरी नाहीये की तुम्ही एक्सरसाइज म्हणजे जिमला, स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे जिमलाच गेलं पाहिजे. जेव्हा तुम्ही असं करायला लागता ना तेव्हा तुम्ही बॉडीमध्ये कॉर्टिझॉलचं प्रमाण वाढवायला लागता. आता पेरिमेनोपॉज मध्ये किंवा 35+ जेव्हा तुमचे हार्मोन्स अपडाऊन होत असतात तेव्हा तुम्ही जर हे कॉर्टिझॉल लेवल्स परत वाढवायला लागले तर वन ऑफ द मेजर रिझन्स बेली फॅटचं कॉर्टिझॉल अक्युम्युलेशन आहे. पेरिमेनोपॉजची सुरुवात ना एक 40च्या आसपास होते. आणि मेनोपॉज म्हणजे काय की तुमचे पिरियड्स पूर्णपणे बंद होतात. ते अबाउट 50 ते 52, अगदी बेस्ट 55ला होतं. म्हणजे काय की तुमचं तिथे टोटली जे काय तुमची रेग्युलरली पिरियड्स येत असतात ते वर्षभर येत नाही. म्हणजे आम्ही मेनोपॉज हे कन्सिडर करतो. एन्जॉय डेझर्ट्स वन्स इन अ वाईल, की ऑफकोर्स ते आपल्याला खायचे असतातच, पण ते डेझर्ट आपण काय आपल्याला माहितीये ना की कॅलरीज त्याच्यात जास्ती असतात, अनहेल्दी आहे, आपण कॉन्शियसली ते कमी खातो. पण जे आपण चहामध्ये साखर कंटिन्युअसली घेतो ना लक्षात येत नाही आपल्याला. ऑफन असं समजतात की फक्त फिमेल इज रिस्पॉन्सिबल, तिनेच तिच्या हेल्थची काळजी घेतली पाहिजे. तर तसं नाहीये. बोथ पार्टनर्स इक्वल कॉन्ट्रीब्युशन आहे. कारण द क्वालिटी ऑफ द एग अँड द स्पर्म त्याचं डिटर्मिनेशन करतं. ओके, वन इज बाहेरचं चाट आणि पाणीपुरी खाणं कमी करा, तुम्ही घरी बनवा, पण बाहेरचं ते खाणं बंद करा. जे काय फ्रूट ज्युसेस बाहेर मिळतात, रॉ फूड्स जे असतात बाहेर ते बंद करा. आणि चायनीज पूर्णपणे बंद करायचं. म्हणजे इट्स जस्ट अ मॅटर ऑफ दीज 9 months. त्याच्यासाठी तर तुम्ही या गोष्टी केल्याच पाहिजेत. हाय, हॅलो, नमस्कार, वेलकम बॅक टू इनोटॉक्स. इनोटॉक्सच्या आजच्या एपिसोडसाठी आमच्या स्टुडिओमध्ये न्यूट्रिशनिस्ट अवंती देशपांडे आल्या आहेत. गेल्या 20 ते 25 वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जवळजवळ 20 ते 25 हजार क्लायंट्ससाठी न्यूट्रिशनच्या टिप्स आणि डायटिशियनचं सायन्स, विज्ञान वापरून त्यांच्या समस्या सोडवल्या आहेत. आज इनोटॉक्सच्या या एपिसोडमध्ये आम्ही एक खास विषय घेणार आहोत. आपल्या घरातल्या आया, बहिणी किंवा बायको किंवा बाकीच्या इन जनरल विमेन जेव्हा आपण म्हणतो त्या खरंच त्यांच्या न्यूट्रिशनची पाहिजे तितकी काळजी घेतात का? म्हणजे PCOS असो, थायरॉइड असो, प्रेग्नन्सीबद्दलच्या समस्या असो किंवा अगदी म्हातारपण आलं की बोन डेन्सिटी असो, हाडं ठिसूळ जेव्हा होतात, ऑस्टिओपोरोसिस जेव्हा होतो, अशा वेगवेगळ्या समस्या आपल्या ह्या आया बहिणींमध्ये येत असतात. अवंती देशपांडेंचा एक्सपिरियन्स हा त्यांनी पूर्णपणे विमेन यांच्यासाठीच वापरला आहे. आजच्या या एपिसोडमध्ये आम्ही अनेक असे विषय हाताळू जेणेकरून घरामध्ये असलेल्या आपल्या या विमेनची काळजी न्यूट्रिशन आणि डाएटच्या थ्रू तुम्ही जास्तीत जास्त घेऊ शकाल. आणि तुम्ही समजा एक बाई असाल तर तुम्ही सुद्धा हा एपिसोड बघितल्यानंतर स्वतःची काळजी अतिशय जास्ती चांगली घेऊ शकणार आहात. अवंतीताई, वेलकम टू इनोटॉक्स. थँक्यू सो मच फॉर हॅव्हिंग मी हिअर. प्लेजर. मी म्हणलं तसं आपल्या घरातल्या आई, बहिणी किंवा मी माझ्याही घरात जेव्हा जातो तेव्हा बघतो की आई स्वतःची काळजी बरोबर घेते का, किंवा बायको पाहिजे तेवढी स्वतःची काळजी घेते का, वेळच्या वेळी जेवते का, प्रोटीन इंटेक बरोबर असतो का, आणि अनेक वेगवेगळ्या समस्या ज्या खरं तर न्यूट्रिशन आणि डाएट थ्रू त्यांचं काय म्हणायचं सोल्युशन मिळू शकतं,
घेतात का, अशा माझ्या डोक्यामध्ये एक प्रश्न पडलाय. याबद्दल तुला काय म्हणायचं आहे? तर मला ना हा विषय आजचा खूप आवडलेला आहे, कारण मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये बघितलेलं आहे की विमेन लॉट जे असते ना ते स्वतःकडे कमी लक्ष देतं, पण इतरांकडे जास्ती लक्ष देतं फॅमिलीमध्ये. मग स्वतःकडे जर थोडं लक्ष द्यायला सुरुवात केली, जे आजकाल मी खूप बघायला लागली आहे, तर त्यांचं क्वालिटी ऑफ लाईफ चेंज व्हायला लागतं आणि त्याचबरोबर अख्ख्या फॅमिलीचं पण क्वालिटी ऑफ लाईफ चेंज व्हायला लागते. म्हणजे ती अवेअरनेस जेव्हा एका घरातल्या महिलेमध्ये जास्ती यायला लागते, तेव्हा ती अख्खं फॅमिलीचं लाईफ चेंज करू शकते. बरोबर. तर आपण डायरेक्ट विषयामध्येच मुद्द्यावरती हात जसा घालता असं म्हणतात तसं करून मी काही प्रश्न काढलेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं म्हणजे खरं रॅपिड फायर एपिसोडच्या शेवटी असतो, पण मला या प्रश्नांची उत्तरं एक लाईनमध्ये तू मला दे. येस. तर पहिला प्रश्न असा आहे की वजन जेव्हा मला कमी करायचं आहे तेव्हा मी फक्त न्यूट्रिशनवर फोकस करून एक्सरसाइजकडे न लक्ष देता सुद्धा माझं वजन कमी होऊ शकतं का? नाही, हे तर अजिबातच होऊ शकत नाही, कारण न्यूट्रिशन आणि एक्सरसाइज हे हँड इन हँड जातं. तर जसं आपण म्हणतो की एक आपण अँगल इग्नोर करू शकत नाही, तर एक्सरसाइज हा एक अँगल आहे, खूप महत्वाचा घटक आहे आणि त्याचबरोबर न्यूट्रिशन पण खूप इम्पॉर्टंट आहे. पण हॅव्हिंग सेड दॅट 80% न्यूट्रिशनचा रोल असतो आणि 20% एक्सरसाइजचा असतो. तर न्यूट्रिशनकडे तर फर्स्ट लक्ष द्यायला सुरुवात केलीच पाहिजे आणि त्याच्याबरोबर जो आवडतो, जसा आवडतो तसा तुम्ही व्यायाम त्याची सुरुवात करू शकता आणि मग रिझल्ट तुम्हाला दिसायला लागतात. वजन कमी करायचं असेल तर मी भात जास्ती खावा का पोळी जास्ती खावी? समतोल. तुला भात आवडत असेल तर तू भात खाऊ शकतो, नाहीतर चपाती खाऊ शकतो, पण त्याच्यामध्ये बॅलन्स असला पाहिजे. म्हणजे कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फायबर ह्याचा समतोल असणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर कुठलंही फूड ग्रुप न एक्सक्लूड करता तुमचं वेट लॉस इफेक्टिव्हली अचीव्ह केलं तर डेफिशियन्सीज होण्याचे चान्सेस कमी असतात. सकाळी म्हणजे दिवसाच्या सुरुवातीला अनुशापोटी समजा गरम पाणी किंवा कोंबट पाणी पिऊन दिवसाची सुरुवात करावी का आणि त्याच्याने वेट लॉस होतो का? दिवसाची सुरुवात त्यांनी तुम्ही करू शकता आणि मी अजून एक त्याच्यामध्ये म्हणेन की ऑफकोर्स जे आपण म्हणतो की लिंबू घालून घेऊ का, तर त्यांनी पण फरक पडतो, कारण लिंबू हे बॉडीला अल्कलाइन करतं. तर त्यांनी वेट लॉसची मदत होते का, तर बॉडी अल्कलाइज व्हायला मदत होते. म्हणजे कसं की बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन सुरू होतं तिथे. पण त्याचबरोबर तुम्हाला हेल्दी लाईफस्टाईल दिवसभरात फॉलो करणं इम्पॉर्टंट आहेच आहे. हे असं विचारतोयस तू की जसं मी ग्रीन टी प्यायल्यावरती मी लगेच बारीक होईन का, तर नाही. बाकीच्या पण गोष्टी इक्वली तेवढ्याच केल्या पाहिजेत. ही पण सुरुवात चांगली आहे. ओके. मग वजन कमी करण्यासाठी मी समजा फ्रूट डाएट केला, फक्त फळं खाल्ली, तर तसं चालेल का? अजिबात चालणार नाही. परत मी बोलले तसं तुम्ही बाकीचे फूड ग्रुप्स एक्सक्लूड करताय, स्पेशली प्रोटीन. तर नुसते फ्रुट्स त्यांनी फक्त वजन कमी होईल का, तर नाही होऊ शकणार. खूप जण असं म्हणतात किंवा खूप डॉक्टर म्हणतात की तेल आणि तूप हे तुम्ही खाऊ नका, त्याच्याने सुद्धा वजन वाढतं. तर मग रोजच्या जेवणामध्ये तूप खाल्लं तर चालेल का? ऑफकोर्स खाल्लंच पाहिजे. वजन कमी करण्यासाठी ऑफकोर्स खाल्लं पाहिजे, कारण तूप एकतर आयुर्वेदाच्या हिशोबाने पण आपण बघतो की तुपाचे खूप फायदे आहेत. तसंच ॲज अ गट हेल्थ न्यूट्रिशनिस्ट मी ते इन्सिस्ट करते की 1 ते 2 चमचे तुम्ही तूप घेतलंच पाहिजे, कारण त्याच्याने तुमचे जे काही गट मायक्रोबिओम्स आहेत ते इन्क्रीज व्हायला किंवा फ्लरिश व्हायला मदत होते आणि त्याच्याबरोबर पूर्ण तुमची बॉडी आहे ती मेंटेन व्हायला खूप मदत होते. म्हणजे तुमचे जे काही आजार वगैरे आहेत ते पण कमी होऊ शकतात. ओके. PCOS खूप बायकांमध्ये आढळतो, तो न्यूट्रिशननी डाएटनी रिव्हर्सिबल आहे का? व्हेरी मच रिव्हर्सिबल पॉसिबल. मी तर खूप वेळा बघितलेलं आहे माझ्या ॲडवाईजमध्ये किंवा माझ्या क्लिनिकमध्ये की एक्सरसाइज आणि न्यूट्रिशन ह्याच्यावरती जेव्हा तुम्ही लक्ष देता तेव्हा तुमचं PCOS रिव्हर्सिबल आहे. पण ऑफकोर्स अगदी एक्स्ट्रीम केसेस असतात, तिथे आम्ही म्हणतो की तुम्ही मेडिसिन सुरू करा, पण लाईफस्टाईल चेंजेस जेव्हा तुम्ही सुरू करता तेव्हा हा एक लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. तर लाईफस्टाईल चेंजेसनी प्रिटी मच तुम्हाला हे पॉसिबल आहे की तुम्ही PCOS रिव्हर्स करू शकता. एक आमच्या पॉडकास्टमध्ये एक गेस्ट आले होते आणि त्यांनी सांगितलं की आयुष्यातला गोडवा जेव्हा गेला तेव्हा मला डायबिटीस झाला, असं ते त्यांच्या एका क्लायंट बद्दल त्यांनी सांगितलं. पण चहामधली साखर सोडून वजन कमी करता येतं का? करता येतं आणि केलंच पाहिजे, कारण शुगर हे नंबर 1 एनिमी आहे. तर डायरेक्ट शुगर जे आहे ते पूर्णपणे बंद करा. पण हॅव्हिंग सेड दॅट असं नाही की तुम्ही गोड पूर्णपणे बंद केलं पाहिजे. साखर बंद करा, जे प्रोसेस शुगर आहे ती बंद करा. पण अदरवाईज आपले खजूर आहेत, अंजीर आहे किंवा अनप्रोसेस शुगर जे आपण म्हणतो, खांडसारी साखर आहे, गुळ आहे, ते तुम्ही अवश्य इन्क्लूड करू शकता डाएटमध्ये. प्रोटीन पावडर बायकांना गरजेची असते का?
दॅट्स अ डिबेटेबल थिंग. आपण आय थिंक त्याच्यावरती सविस्तर चर्चा करू. ब्रेकफास्ट हा अतिशय कंपल्सरी असतो का? येस. कसं असतं की आपलं एक बॉडीचं क्लॉक असतं आणि ते सनच्या हिशोबाने चालतं. तर डायजेशन बेस्ट सकाळी असतं. तर त्यावेळेला जर आपलं डाएट म्हणजे आपले जे काय मील आहे ते व्यवस्थित असेल तर पूर्ण दिवसाचे जे एनर्जी लेवल्स आहेत ते व्यवस्थित मेंटेन होतात. तर मी अजूनही म्हणेन की ब्रेकफास्ट इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आहे. ही झाली रॅपिड फायर. आता आपण थोडेसे सविस्तर याच्यावरती चर्चा करूयात. आणि पहिला मला प्रश्न असा येतोय की खूप साऱ्या बायका किंवा आई बहिणी या सगळ्या जण काय म्हणतात की मी सगळ्यांपेक्षा कमी खाते पण माझं वजन तर खूप वाढत आहे, असं का? तर मला प्रश्न खरा असा आहे की वजन कमी करायला मग एक सिंपल फॉर्म्युला खरं तर आहे का न्यूट्रिशन सायन्सेसमध्ये? ऑफकोर्स आपणच ते ना कॉम्प्लिकेटेड करून ठेवलंय. कारण आजकाल एवढं आपल्याला इन्फॉर्मेशन फ्लडिंग होतीये, एवढी इन्फॉर्मेशन ओव्हरलोड होतोय. मी म्हणेन की हे डाएट झालं, ते डाएट झालं, मग हे इन्ग्रेडियंटनी वजन कमी होतं किंवा हे खाल्ल्याने खूपच वजन कमी होतं, काहीतरी वेगळंच खाल्लं पाहिजे म्हणजे एकदम किनोवाच खाल्लं पाहिजे किंवा ओव्हर फास्टिंग करतात लोक. तर जे सिम्पल आहे ते सोडून आपण जेव्हा जास्ती कॉम्प्लिकेट करायला जातो तेव्हा ट्रायल अँड एरर मध्ये खूप निघून जातं ते. त्याच्याऐवजी सिंपल शास्त्र आम्ही असं कन्सिडर करतो की जेव्हा तुम्ही वजन कमी करायचा प्रयत्न करताय, वजन वाढवायचा प्रयत्न करताय किंवा जनरली तुमचे जे काय हेल्थ गोल्स आहेत ते अचीव्ह करायचे आहेत, असं बघा की तुम्ही जे काय डाएट फॉलो करणार आहात ते तुम्हाला सस्टेनेबल राहील. ओव्हर अ लॉंग पिरियड ऑफ टाइम ते डाएट तुम्हाला फॉलो करणं सोपं होईल. नाहीतर काय होणार आहे, जर ते शॉर्ट लिव्ह डाएट असेल म्हणजे तुम्ही काही रिझन आहे त्याच्यासाठी वजन कमी केलं, फॉर एक्झाम्पल एखादं लग्न येत आहे म्हणून मला एक 10-12 किलो कमी करायचे किंवा हे असं इव्हेंट आहे वर्षाच्या शेवटी म्हणून मला ते वजन कमी करायचंय, असं जर गोल बेस ठेवलं तुमचं वेट लॉस, तर व्हॉट इज गोइंग टू हॅपन इज ऑटोमॅटिकली जेव्हा ते यू रीच दॅट गोल की एक 10 किलो तर कमी झालेत, तुम्ही सगळं सोडून देता कारण तुमचा तो गोल अचीव्ह झालाय आणि त्याच्या पुढे काय करायचंय तुम्हाला माहितीच नाही कारण तुमचा तर गोल तेवढाच होतो. तर वेट लॉसचं असं आहे, एक वेट लॉस करणं आणि एक वेट लॉस मेंटेन ठेवणं हे दोन वेगळे भाग आहेत. तर जे तुम्ही वेट लॉस सस्टेनेबल ठेवलं, एक अबाउट 3 ते 4 किलो महिना वेट लॉस इज अ गुड वेट लॉस. जर ते पॅटर्न तुम्ही ठेवलं तर इन्स्टेड ऑफ सेइंग की मला एक पर्टिक्युलर टाइम पर्यंत वेट लॉस करायचंय, मला माझी लाईफस्टाईल चेंज करायची आहे फॉर द गुड, की ज्याच्यामध्ये वेट लॉस हा खूपच इम्पॉर्टंट भाग आहे. मग तुम्ही बाकीच्या बॉडीमध्ये पण चेंजेस करू लागता, म्हणजे की हार्मोन बॅलन्स करता, गट हिलिंग सुरुवात करता. एक्सरसाइज एक तुमचं इंटिग्रल पार्ट ऑफ एव्हरी डे होतं. बऱ्याच जणांना ना साधं एक 20 मिनिटं पण काढून एक्सरसाइज करणं इतकं मुश्किल होतं. तर ते जर तुम्ही एक 10 मिनिटं सुरुवात केली, 10 मिनिटावरनं एक 20 मिनिटं सुरू केलं, मग वॉकिंग वरनं जिम जायला सुरुवात केली, हे ट्रान्झिशन आहे. तर जिथे सस्टेनेबल वेट लॉस आहे तिथे तो लॉंग लास्टिंग राहतो. आणि जर तुम्ही क्विक फिक्स गोल्स ठेवले तर ते गोल संपल्यावरती तुमचं तर वेट जे लॉस झालंय ते गेन होण्याचे चान्सेस खूप जास्ती आहेत. म्हणजे काहीतरी फॅट डाएट किंवा एखादा उपाय करून जो आपण युट्यूबवर ऐकतो किंवा कोणीतरी सांगितलेला असतो तो करून आपण एका महिन्यामध्ये 5-6 किलो कमी तर करू शकू, पण तो कायमस्वरूपी ते वजन कमी राहील का याच्यावर गॅरंटी नसते. म्हणून तू म्हणतेस की लाईफस्टाईल चेंज करणं खूप गरजेचं आहे. पण एक प्रश्न असा पडतोय ना की मग वजन खरं तर वाढतंच का? म्हणजे खूप वेळा असं होतं की आपण स्ट्रेसमध्ये असतो किंवा एखादी वर्किंग वुमन असेल तर मोठी मीटिंग झालेली असते आणि मीटिंग नंतर जस्ट आपण तो टेम्पो ब्रेक करण्यासाठी काहीतरी खाल्लं जातं किंवा ऑफिसमध्ये खूप वेळा गोड चहा आलेला असतो किंवा कॉफी प्यायली जाते. तर हा तर एक रिझन झाला, पण वजन वाढतंच का? तर मी ना हे दोन ह्याच्यामध्ये ब्रेकडाऊन करते तुझ्यासाठी. मी ना तुला एक एक्झाम्पल देऊन सांगते. जे तू आता बोललास ना की आपण ऑफिसमध्ये असतो, बिझी असतो आणि मग दिवसभर खूप व्यवस्थित काम करत असतो, स्ट्रेसफुल जॉब असतो आणि मग त्याच्यानंतर जेव्हा 4ची वेळ येते तेव्हा काहीतरी ना असं गोड खावंसं वाटतं किंवा काहीतरी चमचमीत तेलकट खावंसं वाटतं, फ्राईड फूड खावंसं वाटतं, चिप्स खावेसे वाटतात. तर याचं कारण हे आहे की आपली जी काय विल पॉवर असते ती आपण किंवा आपण म्हणतो की जे काय अटेन्शन असतं ते पूर्ण आपण एक्झॉस्ट करतो ते 4 वाजेपर्यंत. म्हणजे जे काय आपण अटेन्शन देऊन काम करत असतो बाय 4 o'clock आपण ना थकलेलो असतो. पण हे सगळ्यांसाठी होतं, म्हणजे आपण वर्किंग वुमन तर म्हणलो पण आपल्या घरी ज्या होम मेकर्स असतात त्यांच्यासाठी पण खूप बिझी असतात, त्यांच्यासाठी पण होतं. आता मी हे एक क्लिअरली सांगेन की
तुम्ही वर्किंग वुमन असाल नाही तर होम मेकर असाल, तुम्ही बिझी वुमन आहात. आता फॉर एक्झाम्पल ज्या घरी म्हणजे जे होम मेकर्स आहेत, मी हाऊसवाईफ्स पण नाही म्हणणार, होम मेकर्स हा शब्द इज द राईट वर्ड टू यूज. कारण की तुम्ही सकाळपासून मुलांचे डबे करत असता, नवऱ्यांसाठी डबे पॅक करत असता. असं करता करता मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये बघितलंय ऍक्च्युली जे होम मेकर्स आहेत ना, ते सकाळी 10 पर्यंत वेळच नाही काढू शकत खायला. तर मग तुम्ही वर्किंग वुमन जरी असू शकाल आहात किंवा तुम्ही हाऊसवाईफ्स किंवा होम मेकर्स पण आहात, हे बिझी वुमन कॅटेगरी तर प्रत्येकालाच लागू होते. अगदीच. मग बिझी असलं की थोडंसं काहीतरी गुळाचा खडा टाकला, मग मे बी येस बरोबर आहे ना, मे बी वर्किंग वुमन एक 4 पर्यंत थकली असते, पण मे बी होम मेकर्स जे असतात त्यांना 11 वाजताच हा क्रॅश येतो. पण सकाळी इतकं ते बिझी असतात, बाय 11 o'clock ते थोडंसं ना, जेव्हा यू लाईक गेट सम क्वाइट स्पेस, तुम्ही बसता तेव्हा ना तुम्हाला काहीतरी मग असं चुकीचं खायची इच्छा होते. तर ऍक्च्युली मी कॉग्नेटिव्ह हिप्नोटिक कोचिंग केलेलं आहे. तर फॉर दिस रिझन ओनली मी केलेलं होतं की मला हे लक्षात आलं की वेट लॉस हे फक्त कॅलरी इन कॅलरी आउट हे नाहीये. म्हणजे कॅलरीज कमी खाल्ल्या कमी होईल असं नाहीये. कंपल्सरी हा हिशोब नाहीये. त्याच्यामध्ये खूप ना इमोशन्स आहेत, विचार आहेत, तुमचे स्ट्रेस लेवल्स कसे आहेत, व्हॉट स्टेज ऑफ लाईफ तुम्ही आहात, ते त्या गोष्टीचा खूप परिणाम होतो तुमच्या वेट लॉसच्या सक्सेसमध्ये. हे माझ्या प्रॅक्टिसमध्ये लक्षात आलं, म्हणून मी हे कॉग्नेटिव्ह हिप्नोटिक कोचिंग वेगळा कोर्स केला. तर त्याच्यामध्ये आम्हाला हे लक्षात आलं की आपले जे थॉट्स असतात ना, ते इमोशन्स जनरेट करतात आणि त्याच्यामधनं तुम्ही ऍक्शन घेता. फॉर एक्झाम्पल, आता आपण ते तू जे दिलं तेच एक्झाम्पल घेऊया. थॉट इज व्हॉट की बाय 4 o'clock इन द आफ्टरनून किंवा जेव्हा तुम्ही थकला असाल तेव्हा तो थॉट येतो की मला खूप कंटाळा आलेला आहे, मी थकलेली आहे. ओके, बोर्डम एक विषय होऊ शकतो किंवा टायर्डनेस हे होऊ शकतं. मग ऍट दॅट टाइम तुमचं इमोशन काय असतं, आयदर तुम्ही खूप सॅड असता किंवा तुम्ही लाईक एक्झॉस्टेड असता. सो दॅट इज व्हॉट हॅपन्स. मग त्याच्या पुढे तुम्ही ऍक्शन काय घेता, आयदर तुम्ही काहीतरी गोड खायला जाता, त्यांना गोड खायला आवडतं, किंवा मग तुम्ही काहीतरी सॉल्टी खायला जाता आणि फ्राईड खायला जाता. कारण की आपल्या बॉडीमध्ये फील गुड न्यूरो ट्रान्समिटर असतं डोपामिन. त्यांनी ऑलवेज बॉडी काय करायचा प्रयत्न करते की इक्विलिब्रियम मेंटेन. म्हणजे काय, बॉडी नेहमी बघते की तुम्ही आनंदी असाल, काम असाल. ओके, बॉडी सतत हा एफर्ट घेत असते. तर जेव्हा तुम्ही स्ट्रेस्ड असता तेव्हा काम करण्यासाठी डोपामिन रिलीज झालं पाहिजे. तर डोपामिन रिलीज व्हायचे वेगवेगळ्या पद्धती आहे. इव्हन तुम्ही जे रील्स बघता इन बिटवीन, की युआर जस्ट ट्राईंग टू डिस्ट्रॅक्शन, आपण जे म्हणतो ते डिस्ट्रॅक्शन काय कायना फोन बघून होतं, काय कायना काहीतरी गोड खाल्लं की डिस्ट्रॅक्शन होतं, आणि काय कायना काहीतरी सॉल्टी फ्राईड खाल्लं की डिस्ट्रॅक्शन होतं. तर जेव्हा तुम्हाला हे लक्षात येतंय की तुमचं जे थॉट आहे की मी टायर्ड आहे, त्याच्यामुळे तुमचं जे इमोशन आहे की आय एम फिलिंग सॅड अँड लो, मग तुम्ही जे ऍक्शन घेताय, जे काहीतरी गोड खाणं आलं, काहीतरी सॉल्टी खाणं आलं, म्हणजे याचा अर्थ काय की ही जी सिक्वेन्स आहे, जर तुम्हाला ती लक्षात आलं, मग जर मी तुम्हाला लक्षात आणून दिलं की 4 वाजता दरवेळेला तुमचं जेव्हा एनर्जी लेवल्स डाऊन होत आहेत किंवा तुम्हाला बोर्डम होतोय, तेव्हा यू आर ऑलवेज गोइंग अँड पिकिंग अप काहीतरी गोड खायला. हे एक पॅटर्न लक्षात येतो, प्रत्येक व्यक्तीचा वेगवेगळा असतो. म्हणजे खास करून ऑफिसेसमध्ये किंवा आपल्या इंडियन स्नॅक्समध्ये सकाळी ब्रेकफास्ट म्हणला की पुण्याचा फेमस पॅटीस असतो, किंवा दुपारी 4 वाजता म्हणलं तर समोसा असतो, किंवा आजकाल समजा बाहेर गेलो तर कॉफी असते, गोड कॉफी असते, किंवा जसं मगाशी आपण बोलत होतो की चिप्स असतात. तर ही सगळी ऑप्शन्स तर आपल्या आसपास आहेतच ना. करेक्ट आहे. पण ह्याच्यामुळे सुद्धा वजन वाढतं ऑफकोर्स ना, वाढणारच ना, बिकॉज डायरेक्ट शुगर तू कन्झ्युम करतोय, एक्स्ट्रा कॅलरीज तू कन्झ्युम करतोय. आणि असं पण अनेक वेळेला होतं की आपण हे खाल्ल्यानंतर आपल्याला लक्षात येतं, अरे मी कशाला खाल्लं, देन दॅट गिल्ट ट्रिप परत, अरे मी ते खायचंच नव्हतं. पण ऍट दॅट पॉइंट इन टाइम आपल्याला जरा ते रिलीफ हवं असतं. म्हणून मग जेव्हा तुम्हाला लक्षात येतंय की हे असं होतंय, तर छोट्या छोट्या गोष्टी करायच्या. गोड खायची इच्छा झाली तर सरळ एक तुम्ही छोटा लाडू घेऊन खाऊ शकता. ओके, तुम्हाला काहीतरी सॉल्टी दाण्याचा लाडू, येस, किंवा मी तर चक्क सांगते की गुळ तूप पोळी पॅक करून घ्यायची, 4 वाजता ती खायची. सोपं आहे ना, किती इझी आहे ते उचलून खायला.
किंवा तुम्हाला काही सॉल्टी खावंसं वाटतंय तर सॉल्टेड आल्मंड्स घ्या तुम्ही. ओके. ते तुम्ही आरामात, ते मिक्स असे नट्स आजकाल खूप छान छान मिळायला लागलेत. बरोबर. ते तुमच्या डेस्कला ठेवा. हा पॉवर टिफिन मी बोलते. तुमच्या डेस्क मध्ये ठेवा. तुम्ही ते खा. असं मी नाही म्हणणार की कॅन्टीन मध्ये त्याच्यानंतर जाऊ नका, पण तुम्ही हे खाऊन जर कॅन्टीन मध्ये नेक्स्ट काय खायला गेलात तर तुमचं डिसिजन जरा थोडा विचार करून घ्याल तुम्ही, की मम्मी आता जाऊन समोसा खायचा आहे का मग प्रॉब्लेबली मी इडली डोसा खाल्ला तरी चालून जाणार आहे तिकडे. बरोबर. न खाणं हे ऑप्शन नाहीये, खायला तर पाहिजेच कारण तिथे एनर्जी हवी आहे. पण इन्स्टेड ऑफ इटिंग माइंडलेसली आपण थोडा विचार करू शकतो की ओके, मला हे तर आवडतंय, मला आता खूप भूक लागली आहे, मी थोडंसं हे खाते आणि मग मी कॅन्टीन मध्ये जाऊन द नेक्स्ट बेस्ट थिंग मी खाऊ शकणार तिथे जाऊन. बरोबर. आणि तोपर्यंत कदाचित असं होईल की जसं तुम्ही सांगितलं की तो एखादा लाडू किंवा तूप पोळी किंवा आल्मंड्स म्हणजे बदाम ते समजा खाल्ले तर ती भूक, जी खरी भूक नसेलच, करेक्ट, ती कदाचित भूक भागेल. करेक्ट. आणि मग जेव्हा मेजर मील येईल, म्हणजे लंच असेल, डिनर असेल किंवा त्यावेळेला ब्रेकफास्ट असेल, तर तिथे तुम्ही पौष्टिक खाऊ शकाल. येस. अजून एक मी सांगते इथे गमतीदार गोष्ट आहे, म्हणजे बऱ्याच लोकांनी, बऱ्याच माझ्या क्लायंट्सनी हे केलेलं आहे आणि त्यांना ना त्याचा फायदा झालेला आहे. आपण जेव्हा मीटिंग्स मध्ये असतो तेव्हा खूप फोकस्ड असतो, किंवा एखाद्या, आता फॉर होम मेकर्स मी सांगते की मुलांचा अभ्यास घेत असतो तेव्हा खूप फोकस्ड असतो. त्यावेळेला ना असं वाटतं की एनर्जी थोडीशी ड्रेन व्हायला लागली. 11ची वेळ असू दे, संध्याकाळी 6ची वेळ असू दे, एक ट्रिक करायची. एक ग्लास पाणी घ्यायचं, लिंबू घालायचं, त्याच्यामध्ये काळं मीठ घालायचं आणि ते प्यायचं. त्याच्यामुळे इमिजिएटली तुमचे सॉल्ट लेवल मेंटेन होते आणि यू स्टार्ट फिलिंग फ्रेश. म्हणजे इतकी छोटीशी गोष्ट ही आहे, पण बरेच लोक, बऱ्याच महिला ज्यांना मी हे सांगितलेलं आहे त्यांना ते अलर्टनेस किंवा फ्रेशनेस इमिजिएटली वाटायला लागतो. पण महिला किंवा पुरुष, मग कधी कधी असं होतं की जेव्हा ही क्रेविंग येतं ना त्यावेळेला पहिलं मन जे वळतं ते काहीतरी गोड खाण्याकडेच वळतं. मग तो चहा ऑर्डर केला जातो किंवा काहीतरी होतं, तर त्या गोड्याचं काय ना, त्यामुळे गोडच का आपल्याला त्यावेळेला लागतं? एक तर एनर्जी लेवल्स पण डाऊन झालेले असतात. दोन गोष्टी आहेत त्याच्यात. मे बी तुमचं जर आधीचं मील प्रॉपर नसेल झालं, की ब्रेकफास्ट तुम्ही नीट नाही केलाय, मग त्याच्यानंतर 11 वाजता खरंच काहीतरी गोड घ्यावं असं वाटतं. एक तर ते स्ट्रेस आहे, मी जे डोपामिनचे बोलले ते, आणि सेकंड इज की ऍक्च्युली तुम्हाला त्यावेळेला भूक लागलेली असते. मग जर इन्स्टेड ऑफ चहात साखर न घालता त्याच्याबरोबर एखादं तुम्ही प्रॉब्ली सॉल्टी बिस्किट घेतलं किंवा एखादं काहीतरी होममेड नमकीन खाल्लं, किंवा आजकाल हेल्दी नमकीन पण खूप मिळायला लागलेत, नट्स खाल्ले त्याच्याबरोबर, तर आपोआप तुम्हाला ना जे हा बॅलन्स हवा असतो ना तो मिळून जातो. येस, बरोबर. ब्रेकफास्ट बद्दल तू आता बोललीस म्हणून वजन कमी करताना कुठल्या प्रकारचा ब्रेकफास्ट घ्यावा, मग ती वर्किंग वुमन असो का ऑफिसमध्ये काम करणारी महिला असो, तर तो ब्रेकफास्ट हा महत्वाचा आहे का? आणि ब्रेकफास्ट मध्ये काय काय गोष्टी खाव्यात? ब्रेकफास्ट महत्वाचा आहे, ते तर मी तुला बोललेच आहे, कारण आपलं ना बॉडी क्लॉक एक असतं आणि ते सनराईज सनसेट वरती वर्क होतं. बॉडी क्लॉक म्हणजे काय, आपण ज्या वेळेला उठतो, ज्या वेळेला झोपतो, तर आपलं जे काय बॉडीचे पूर्ण सिस्टम्स असतात, डायजेशन, रेस्पिरेशन, अब्झॉर्प्शन, एक्सक्रीशन, ते ह्या क्लॉकवरती वर्क होतं. म्हणजे आपल्या बॉडीचं पण क्लॉक असतं जसं आपलं नॉर्मल सनराईज सनसेट असं असतं. तर जेव्हा तुम्ही संध्याकाळी एक 7 पर्यंत, जनरली आम्ही रेकमेंड करतो की 7 पर्यंत तुमचं जेवण संपवा, कारण त्याच्यानंतर डायजेशन थोडं स्लो व्हायला लागतं. ओके, मग स्लो झाल्यावरती तुम्ही तुमचं थोडंसं जेवण त्याच्यानंतर बंद केलं पाहिजे. 2 hour गॅप तर आम्ही म्हणतोच. त्यानंतर नेक्स्ट डे मॉर्निंग तुम्ही जेव्हा सेम टाइम झोपता आणि सेम टाइम उठता तेव्हा तुमचं बॉडी पण क्लॉक सुरू होऊन जातं. मग तुम्हाला सेम टाइम भूक लागायला लागते. म्हणजे जर तुम्ही 9 वाजता दररोज ब्रेकफास्ट घेत असाल तर 9 वाजता तुम्हाला लक्षात येईल की पोटात गुडगुड व्हायला लागते. पोटात गुडगुड होणं म्हणजे काय, की तुमची बॉडी तयार आहे ते अन्न घेण्यासाठी. जर तुम्ही त्या वेळेला ते अन्न दिलं नाही, थोडंसं पुढे डिले केलं, तर मग ऍसिडिटी होण्याचे चान्सेस आहेत. बरोबर. नेक्स्ट मील खूप जास्ती खाल्लं जातं. तर ब्रेकफास्ट हे खाल्लंच पाहिजे. तर आता ब्रेकफास्ट हे कसं असलं पाहिजे, तर ICMRनी पण हे दिलेलं आहे, हेल्दी प्लेट मेथड. म्हणजे काय, की जेव्हा तुमची एक प्लेट तुम्ही कन्सिडर करता, मग तुम्ही ते तुमचं लंच पकडा, डिनर पकडा किंवा तुम्ही ब्रेकफास्टला पकडा. हेल्दी प्लेट मेथड म्हणजे काय, की तुमची जर एक 100% प्लेट आपण कन्सिडर केली तर 25% त्याच्यामध्ये काहीतरी फायबर असलं पाहिजे. म्हणजे सॅलड झालं, फ्रूट झालं, 25% काहीतरी भाजी झाली, हे लंच आणि डिनरसाठी भाजी आली. जर ब्रेकफास्टसाठी म्हणलं तर फायबरसाठी तुम्ही एखादं फ्रूट खाऊ शकता. प्रोटीनसाठी तुम्ही काही पण डाळचे डोसे घेऊ शकता.
पाहिजे तर अंडी खाऊ शकता तिथे. ते नको असेल तर अजून काहीतरी दह्यासारखं तुम्ही तिथे घेऊ शकता, दूध घेऊ शकता. आणि कार्बोहायड्रेट्स मध्ये ब्रेकफास्ट मध्ये मग काय आलं, पोहे आलं, उपमा आलं, ओट्स आजकाल बरीच लोक घ्यायला लागली आहेत. मी त्याच्याऐवजी त्यांना सांगते राजगिरा खा, व्हेरी हेल्दी. पराठे आले तिकडे. तर हे जेव्हा तुम्ही असं कॉम्बिनेशन मध्ये खाता ना, तर ते एक होलसम ब्रेकफास्ट किंवा लंच किंवा डिनर असं कन्सिडर करतो. तर मी एक्झाम्पल्स देते म्हणजे लोकांना ते घ्यायला खूप सोपं जाईल. फ्रूट घेतलं, ऍपल घ्या, ग्वावा घ्या, आता आंबे आले तर आंबा खा तिथे. त्याच्याबरोबर तुम्ही काही एखादं पराठा घ्या आणि दही घ्या, हे असं कॉम्बिनेशन घेऊ शकता. हे एक एक्झाम्पल झालं. ते नको असेल तर तुम्ही अंड घेऊ शकता, त्याच्यावर चपाती खाऊ शकता, एक फ्रूट घेऊ शकता. नाहीतर मग काय काय ना घाई असते, मग ब्रेकफास्ट ऑन द गो हे खूप कॉमन कॉन्सेप्ट आजकाल व्हायला लागले. म्हणजे काय, सगळ्या ब्रेकफास्टच्या गोष्टी एकत्र घालायच्या, मिक्सर मधनं काढायच्या, एका जार मध्ये त्या भरायच्या, त्या जाता जाता प्यायच्या. तर ते पण पॉसिबल आहे. आणि ते अनहेल्दी आहे का, तर नाही. जर तुम्ही ते प्रॉपरली प्लॅन केलं तर ब्रेकफास्ट ऑन द गो पण आम्ही रेकमेंड करतो व्हेरी मच. मी कुठेतरी असं ऐकलं होतं की जेव्हा आपल्याला भूक लागते किंवा आपण कुठल्याही डिनर मेन्यूला सुद्धा जेव्हा जातो किंवा ब्रेकफास्टच्या मेन्यूला जातो, त्या समोर ठेवलेलं अन्न असतं ते घेतो प्लेटमध्ये, तेव्हा पहिली गोष्ट तुम्ही खावी ती म्हणजे प्रोटीन. तर प्रोटीनवरती ऑफकोर्स प्रोटीनवरती आजकाल खूप व्हिडिओज आहेत आणि प्रोटीन खूप घेतलं पाहिजे असं म्हणतात. तर मला 2 प्रश्न आहेत की हे जे मी ऐकलं होतं ते बरोबर आहे का, की पहिल्यांदा प्रोटीन तुमच्या प्लेटमध्ये घ्या, आणि दुसरी गोष्ट ते प्रोटीन समजा घ्यायचं असेल तर प्रत्येक मीलमध्ये किती प्रोटीन आपण घ्यावं. करेक्ट. तर हे पण एक शास्त्र आहे त्याच्या मागे, की युजली जर तुम्ही मॉडरेटली ऍक्टिव्ह असाल किंवा म्हणजे काय, किंवा जस्ट सेडेंटरी लाईफस्टाईल आहे आणि थोडासा एक्सरसाइज तुम्ही करता, म्हणजे वॉकिंग एक 20 मिनिटं अर्धा तास करता, मे बी अर्धा तास स्विमिंग करता, मे बी जिममध्ये 1-2-3 आठवड्यातनं वर्कआउट करता, नॉट हेवी, लो इंटेन्सिटीचे, तर तुमची प्रोटीनची रिक्वायरमेंट 0.8 to 1 ग्रॅम पर kg बॉडी वेट अशी कन्सिडर केली जाते. ओके, म्हणजे 60 किलोचं वजन असेल तर 60 ग्रॅम प्रोटीन घेतलं पाहिजे. पण आता मिस्टेक लोक काय करतात, की जर एखादा व्यक्ती ओव्हरवेट असेल, सपोज माझं वेट जर पाहिजे 60 पण मी जर 100 किलोची आहे, तर मी 100 ग्रॅम प्रोटीन नाही घेतलं पाहिजे. मी माझ्या आयडियल बॉडी वेट कन्सिडर करून 0.8 to 1 ग्रॅम घेतलं पाहिजे. हे दिवसाचं झालं. मग ते आता त्याच्यासाठी प्रोटीन पावडर्स घेतली पाहिजेत का, तर अजिबात नाही. 60 ग्रॅम प्रोटीन तर जर तू कन्सिडर केलंस, मी त्याचंच एक एक्झाम्पल घेते. जनरली आपण बघितलं तर 60 ते अबाउट 75-80 ग्रॅम प्रोटीन असं ऍव्हरेज आउट केलं तर लागतं दिवसभरात, मेल फिमेल बोथ. हे मी बोलतेय लो इंटेन्सिटी वर्कआउट. मग तुम्ही जर हेवी जिमिंग करत असाल तर ती रिक्वायरमेंट कम्प्लिटली चेंज होते, ती स्पोर्ट्स न्यूट्रिशन मध्ये जाते. ओके, सो हे बेसिक रिक्वायरमेंट आहे. जर तुम्हाला 60 ग्रॅम प्रोटीन दिवसभरात घ्यायचंय तर तुम्ही प्रत्येक मील मध्ये एक 10 ते 15 ग्रॅम प्रोटीन जर घेतलं तर पूर्ण दिवसात सप्लिमेंट्स न घेता तुमची प्रोटीनची रिक्वायरमेंट पूर्ण होऊ शकते. 3 ते 4. येस, मी एक्झाम्पल्स देते बिकॉज ग्रॅमेज डिफिकल्ट आहे लोकांना समजायला. तर सकाळी सपोज तुम्ही 2 अंडी घेतली, चपाती घेतली, तिथे तुम्हाला एक 15 ग्रॅम प्रोटीन मिळून जातं. तेच न घेता तुम्ही जर इंडियन ब्रेकफास्ट घेतलं, पराठे, दही, पोळीमध्ये प्रोटीन असतं, पोळीमध्ये प्रोटीन आहे. आणि हे बरेच जणांना वाटतं की प्रोटीन नाहीये, प्रोटीन सोर्सेस फक्त डाल आहे, बटर मिल्क आहे, दही आहे, प्रोटीनच आहे, असं नाहीये. त्याच्यामध्ये पण प्रोटीन, ऑफकोर्स आम्ही नाही म्हणणार की ते अगदी फर्स्ट चॉईस ऑफ प्रोटीन आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा प्रोटीन ऍड अप होतं दिवसभरातलं. तर 15 ग्रॅम तिकडनं आलं. आता लंच मध्ये जर तुम्ही असंच आपलं जे काय रेग्युलर आहार असेल तो घेतला, सॅलड घेतलं, भाजी घेतली, मग प्रोटीन एक घेतलं आणि कार्बोहायड्रेट्स म्हणजे चपाती, भाकरी किंवा राईस ह्याच्यापैकी काही घेतलं आणि बटर मिल्क, हे जर असं तुम्ही कन्सिडर केलं तर तुम्हाला आरामसे अबाउट 15 ते 20 ग्रॅम प्रोटीन तिथे मिळून जातं. 4 वाजता जर तुम्ही काही नट्स घेऊ शकता, किंवा बरेच जणांना आजकाल कॅरी करतात, राजगिरा कॅरी करतात, लाडू आणि प्रॉब्ली दूध त्यांना कुठे मिळून जातं आणि ते मिक्स करून घेतात, किंवा नट्स घेतात. ओके, पॉप्युलरली हमस पण आजकाल कन्झ्युम करायला लागले. एक चीज सँडविच खाल्लं, तुम्हाला तिथेच एक अबाउट 8 to 10 ग्रॅम्स प्रोटीन मिळतात आणि उरलेले अबाउट 15 ग्रॅम प्रोटीन तुम्ही डिनरमध्ये कम्प्लीट करू शकता. कार्ब्स लो ठेवून सुद्धा तुम्ही प्रोटीन तिथे डिनरमध्ये कम्प्लीट करू शकता. मग तर झालं ना, इथे कुठेही सप्लिमेंट्सची गरज नाही. आणि जरी तुम्ही व्हेजिटेरियन असला तरी तुम्हाला इझिली मॅनेज होऊ शकतं. म्हणजे 60 ग्रॅम प्रोटीन हे कुठलंही सप्लिमेंट न घेता सुद्धा आपल्याला प्रोटीन मिळू शकतं. फक्त त्याच्याबरोबर कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स, तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला ते. आणि आता मी जे एक्झाम्पल दुपारचं दिलं ना, की हे असं फुल मील, तर ना बरेच जण मग म्हणतील मग आम्ही वर्किंग आहोत, आम्ही हे कसं कन्झ्युम करू. तर हे
एक फक्त फूड ग्रुप सांगितलेत मी तुला नॉर्मल ऑफिस गोईंग लोकांसाठी ते काय करू शकतात ते सांगते. कोशिंबीर कॅरी करायची, त्याच्यामध्ये हवं तर तुम्ही दही घाला, त्याच्याबरोबर तुम्ही पराठे घ्या आणि त्या पराठ्यामध्ये मी पनीर पराठा करा किंवा साधा पराठा करा, एक वेगळं दही घ्या आणि एक भाजी घ्या, झालं. सिंपल आहे ना हे कॅरी करणं. प्रत्येकाच्या घरी ना पोळी भाजी वरण भात कोशिंबीर हे तर बनतच. तर मला असा प्रश्न विचारायचा, मगाशी ती प्लेटची मेथड मला आवडली. तर दुपारचं जेवण जेव्हा आपण 12 वाजता जेवतो, कारण की सूर्यवरती डोक्यावर आलेलं असतो, भूक लागलेली असते, तर त्यावेळेला जेवणाची प्लेट कशी असावी, म्हणजे किती पोळ्या, किती कोशिंबीर, किती डाळ, याच्यावर थोडासा अंदाज दिला तर कदाचित आपल्या लगेच. तो मी जे हेल्दी प्लेट तुला ब्रेकफास्टचं सांगितलं ना, थोडे एक्झाम्पल्स देऊन, तर ते सेम इथे अप्लाय होतं. ओके, तर जर आपण एक प्लेट कन्सिडर केली, ओके, तर अर्धी प्लेट ना आपली व्हेजिटेबल पोर्शननी कव्हर झाली पाहिजे. म्हणजे काय, एक सॅलड घेतलं पाहिजे किंवा कोशिंबीर असली पाहिजे, त्याच्याबरोबर एक कुठली फळभाजी म्हणा, पालेभाजी ती असली पाहिजे, डाळीचा एखादा प्रकार किंवा पनीर घ्या किंवा तुम्ही नॉनव्हेज असाल तर नॉनव्हेज घ्या तिकडे. त्याच्याबरोबर मग हे झालं, हे प्रोटीन झालं, फायबर झालं, बरोबर आहे. हे जर तुम्ही एवढं घेतलं ना तर आपोआप तुम्ही जे क्वांटिटी ऑफ कार्ब्स घेता ना ते थोडं कमी होऊन जातं. ओके, कारण की प्लेटच जागाच कमी राहते. अजून तूप घ्यायचं, विसरायचं नाही, तूप व्हेरी इम्पॉर्टंट. आणि जेवण झाल्या जर भूक असेल तर ताक घ्या किंवा स्प्लिट करून थोड्या वेळाने ताक घ्या. कमाल. कारण त्यांनी प्रोबायोटिक्स तुम्हाला मिळतात, गट हेल्थ आपोआप इम्प्रूव्ह व्हायला लागते. खूप वेळेला मी तो उलटच करतो, मी आधी पोळ्या घेतो, मग शेजारी थोडीशी भाजी. बरोबर आहे ना, ते बरेच जणांचं होतं. आणि मग प्लेट भरते ती जास्ती पोळीनी भरते. करेक्ट. पण आता तू उलटच सांगितलं. जस्ट आपण ना हा पॅटर्न चेंज करायचा. म्हणजे सॅलड घेतलं म्हणजे हे जास्ती पाहिजे आणि कार्बोहायड्रेटचा पोर्शन प्लेट मधला कमी पाहिजे. खूप सिम्पल आहे हे फॉलो करायला, खूप सिम्पल आहे. आणि ना हे असं वाटेल की मी बोलते म्हणून आता डिफिकल्ट आहे, हे असं कसं करणार, कसं शक्य आहे, पण 1-2 दिवस ना करून बघा, त्यांनी खूप फरक पडतो. बरोबर. खूप वेळा ना असं म्हणतात की रात्रीचं जेवण झालं, रात्रीचं जेवण समजा हेवी झालं किंवा पूर्ण जेवण समजा झालं, तर पुढच्या दिवशी कॉन्स्टिपेशन किंवा असं ब्लोटेड म्हणजे असं पोट फुगल्याचं फिलिंग येतं. खूप वेळा येतं, खूप जणांना येतं. आणि मग पोट समजा खूप दिवस असं दीर्घकालीन फुगलेलं समजा राहिलं तर डॉक्टरकडे जाऊन त्याच्या तपासण्या पण होतात, मग तिथेही काही निदान होत नाही. बरोबर आहे. तर हे असं का होतं, ब्लोटिंग किंवा त्याला ब्लोटिंग म्हणतात, किंवा गॅसेस होत आहेत खूप, किंवा कॉन्स्टिपेशन होत आहे, या गोष्टी का होतात? हे म्हणजे तुमचं गट हिलिंग पाहिजे तुम्हाला, म्हणजे गट हेल्थ अफेक्टेड आहे, तुमचं गट अनहेल्दी आहे. तर मी थोडक्यात सांगते की गट हेल्थ म्हणजे काय. गट हेल्थ म्हणजे काय, आपल्याला लार्ज इंटेस्टाईन मध्ये मिलियन ट्रिलियन मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात. तर ते गुड बॅक्टेरिया आपले सगळे बॉडी प्रोसेसेस करतात, म्हणजे डायजेशनला मदत करतात, इम्युनिटी बूस्ट करतात, सिंथेसिस ऑफ न्यूट्रिएंट्स होतं, B12चं सिंथेसिस तिथे होऊ शकतं. मग तुमची जे मूड स्विंग्स किंवा तुमचं मूड स्टेबलायझेशन तिथनं होतं. 90% सेरोटोनिन तुमच्या गटमध्ये बनतं, विच इज लाईक फील गुड हार्मोन. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टी जर तुमचे मायक्रो ऑर्गॅनिझम्स मॅनेज करतायत तर तुमची जर गट हेल्थ कुठे अफेक्टेड असेल तर तुम्हाला हे सगळे प्रॉब्लेम्स दिसायला लागतात. ऍसिडिटी, ब्लोटिंग, कॉन्स्टिपेशन, IBS इन सर्टन केसेस. ओके, आणि इंटॉलरन्सेस पण. बरोबर. म्हणजे काय आहे की मी आता आजकाल दूध पिऊच नाही शकत आहे, बऱ्याच लोकांची ही कंप्लेंट असते. किंवा मी आजकाल ना भात चपाती खाल्ल्यावरती मला त्रास व्हायला लागलाय, किंवा काही पर्टिक्युलर फूड मला आधी तर पचत होतं, आता पचत नाहीये, कारण तुमची गट हिलिंगची गरज आहे, गट हेल्थ अफेक्टेड आहे. मग ते आपण फिक्स करायला सुरुवात करतो. तर माझ्याकडे इनफॅक्ट तो एक गट लीन प्रोग्रामच आहे, जिथे आम्ही गट फिक्स करतो, तुमचे हार्मोन्स बॅलन्स करतो, मेटाबॉलिझम बूस्ट करतो आणि हॅबिट रिवायरिंग करतो. कारण मी जसं बोलले फक्त फूड नाहीये, फूड अँड बॉडी माइंड इज कनेक्टेड टुगेदर. ओके, तर त्याच्यासाठीच आपण जेव्हा हे गट हिलिंग सुरू करतो ना तेव्हा मग ते कॉन्स्टिपेशन कमी होतं, ब्लोटिंग कमी होतं आणि ह्या बाकीच्या गोष्टी पण मॅनेज होतात. अनदर रिझन ज्याच्यामुळे इनडायजेशन किंवा ब्लोटिंग होतंय ते म्हणजे तुम्ही पाणी कमी पिताय. बरेच लोक पाणी अजूनही कमी पितात. म्हणजे आपण एक माहिती आहे की 2.5 ते 3 लिटर प्यायला पाहिजे, पण अनेक लोक जेव्हा मी कन्सल्टेशन मध्ये बघते 1-1.5 लिटरच्या वर पाणी पित नाहीत. तर पाणी जेव्हा तुम्ही प्यायला सुरुवात करता ना तर तुम्हाला खूप गुड थिंग्स युल सी. काय,
तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह व्हायला लागतं, तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट व्हायला लागतं, म्हणजे यू विल सी की तुमचं एनर्जी लेवल्स वाढलेले आहेत, तुमचं अलर्टनेस वाढायला लागतं, त्याचबरोबर तुमची स्किन बेटर व्हायला लागते. तर एक पाणी प्यायल्याने तुम्हाला एवढे पॉझिटिव्ह इफेक्ट्स यायला लागतात. सेकंड इज की तुम्ही डाएटमध्ये फायबर जर कमी घेत असाल, म्हणजे सॅलड्स कमी खात असाल, फ्रुट्स कमी खात असाल, तरी पण मग तुम्हाला कॉन्स्टिपेशन होण्याचे चान्सेस जास्ती असतात. तर हे कुठे होत नाही ना, ते पहिले बघा. एक कुठेतरी रिसर्च वाचला होता की जे आपण इसबगोल म्हणतो ते सुद्धा फायबरच झालं ना. फायबरच आहे, सिलियम हस्क म्हणतो आम्ही त्याला. हस्क त्याला म्हणतात. तर त्याच्यानी आर्टरीज मधलं कोलेस्ट्रॉल सुद्धा कमी होतं. मे बी इट इज सी, कुठल्याही प्रकारच्या फायबरनी तुमचं कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होते. का बरं? कारण की ते हेच आहे ना की फायबर रिमूव्ह द एलडीएल कोलेस्ट्रॉल आणि त्यांनी एचडीएल कोलेस्ट्रॉल वाढतं. स्पेशली सोल्युबल फायबर जे आहे ना, त्यांनी एचडीएल कोलेस्ट्रॉल वाढतं. ओके, सो ते घेतलंच पाहिजे प्रत्येकाने. फायबरचं प्रमाण आपल्या डाएट मधलं. फायबर म्हणजे कसं, सिम्पल जर बघायचं असेल तर आम्ही म्हणतो 5 सर्विंग्स ऑफ फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स. म्हणजे लंच आणि डिनरला सॅलड्स घ्यायचे, 1 किंवा 2 फ्रुट्स दिवसभरात कुठेतरी तुम्ही कन्झ्युम करायचा प्रत्यन करा. आणि भाज्या तर आपण कन्झ्युम करतोच. बरोबर. फर्मेंटेड फूड्स किंवा दही जे असतं त्याच्यानी सुद्धा त्याला सुद्धा प्रोबायोटिकच म्हणतात. प्रोबायोटिक. तर फक्त फर्मेंटेड फूड्स खाऊन किंवा फक्त दही खाऊन ते पुरेसं असतं का गट हेल्थसाठी? तर गट हेल्थसाठी आपण बेसिकली हे प्रोबायोटिक्स म्हणतो. ओके, तर दही मध्ये लाईव्ह लॅक्टोबॅसिलाई असतं, त्याच्यामुळे तुमची नॅचरली तुमचे जे काय गट मायक्रोबियम्स आहेत ते इन्क्रीज व्हायला मदत होतं, गुड बॅक्टेरिया. तर दहीपेक्षा मी म्हणेन ताक कन्झ्युम करा, थोडं डायजेशनला बेटर राहतं ते. आयुर्वेदाच्या पण हिशोबाने ताक इज बेटर देन दही, तर आम्ही ताकच इन्सिस्ट करतो की तुम्ही कन्झ्युम करा. सेकंडली, तूप जे असतं ना आपल्या आहारात, त्याचं खूप बेनिफिट्स आहेत गुड बॅक्टेरिया इम्प्रूव्ह करायला. तुपामध्ये आहे आपण हे म्हणतो सॅच्युरेटेड फॅट्स. सॅच्युरेटेड फॅट्स हे मायक्रो ऑर्गॅनिझम्ससाठी एक प्रकारचं फूड आहे. तर त्यांनी काय होतं, जेव्हा तुम्ही तूप रेग्युलरली कन्झ्युम करता, तुमचे गुड बॅक्टेरियाचं प्रमाण वाढायला लागतं आणि त्याच्यामुळे तुमची हेल्थ इम्प्रूव्ह होते. आणि वन मोर थिंग, एक कॉन्सेप्ट आहे जे आम्ही म्हणतो प्रीबायोटिक्स. म्हणजे जे आपल्या फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स मध्ये फायबर असतं ना, ते प्रीबायोटिक्स. म्हणजे म्हणूनच मी बोलत होते 5 सर्विंग्स ऑफ फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स, म्हणजे फळं, कच्च्या भाज्या, सॅलड्स किंवा कुक केलेल्या भाज्या, ह्याचं प्रमाण तुमच्या आहारात जर वाढायला लागलं तर तुमचे जे काय बाकीचे प्रॉब्लेम्स आहेत ते आपोआप कमी व्हायला लागतात. पण प्रीबायोटिकने काय फरक, म्हणजे काय? प्रीबायोटिक्स इज अ फायबर. तर ते फायबर इज अगेन फूड फॉर द मायक्रो ऑर्गॅनिझम्स. आणि मग जेव्हा तुम्ही दही वगैरे खाता त्याच्यात दही म्हणजे हे बघ, 2 वेगळे प्रकार आहेत आणि बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं. प्रीबायोटिक म्हणजे काय, ते जे फायबर आहे ते आपल्या लार्ज इंटेस्टाईन मध्ये जातं, ते मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्याच्यावरती फीड करतात आणि मग त्यांचं मल्टिप्लिकेशन व्हायला लागतं. म्हणून हे प्रीबायोटिक आहे. डायरेक्टली ते मायक्रो ऑर्गॅनिझम्स वाढवत नाही, आपल्या आपण मायक्रो ऑर्गॅनिझम्स मल्टिप्लाय व्हायला लागतात. बरोबर. पण प्रोबायोटिक्स म्हणजे काय, ते डायरेक्ट लाईव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम्स तुमच्या गटमध्ये जातात आणि त्यांनी ते नंबर वाढतो. ओके, सो हिअर इज द लाईव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम्स आणि हे आपण फूड फॉर द लाईव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम्स, हा फरक आहे. आजकाल मी असंही बघितलंय की, आणि वाचलंही होतं की अँटीबायोटिक्स जे आपण खूप आजकाल अँटीबायोटिक्स देण्याचं प्रमाण वाढलंय, म्हणजे याच्यावरती आर्टिकल्स पण न्यूजमध्ये आले होते. तर त्याच्यानी सुद्धा हा जो गट मायक्रोबायोम आहे किंवा गटमधले मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते सुद्धा जातात. तर हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स गेल्यामुळे, मायक्रो ऑर्गॅनिझम्स डिस्ट्रॉय झाल्यामुळे कुठले वेगवेगळे आजार आपल्याला दिसू शकतात? व्हॉट आर द साइन्स की तुमच्या गटमध्ये, तुमच्या इंटेस्टाईन मध्ये पाहिजे तेवढे पुरेसे मायक्रोबियम्स नाही आहेत? याच्या साइन्स काय असतात? दॅट्स अ गुड क्वेश्चन. सो बेसिक ना, फूड इंडायजेशन व्हायला लागतं. म्हणजे अनेक लोक कंप्लेंट आजकाल खूप करायला लागलेत की दुपारी मी जेवलं ना की मी ना आय रन टू द वॉशरूम, डायजेशनच होत नाही त्यांचं नीट. ओके, सो डायजेशन अफेक्ट होतं, खूप ब्लोटिंग फील व्हायला लागलंय की दुपारी जेवल्यावरती किंवा संध्याकाळच्या वेळेला 5-6 वाजता गॅसेस व्हायला लागतात, बर्ब्स यायला लागतात, ब्लोटिंग व्हायला लागतं. दॅट्स अनदर साईन. तिसरा, मी जसं बोलले तसं आपल्याला ना कॉन्स्टिपेशन व्हायला लागतं. अगेन, जे आपल्याला हिडन सायन्स आहेत जे लक्षात येत नाही, सटली इन्फ्लमेशन आम्ही म्हणतो त्याला. मायक्रो ऑर्गॅनिझम्स जर बॅड बॅक्टेरिया वाढायला लागलं तर बॉडीमध्ये इन्फ्लमेशन व्हायला लागतं. म्हणजे काय, बिगिनिंग ऑफ PCOS, डायबिटीज आणि हायपोथायरॉइडिझम. ओके. ओके,
आणि मूड स्विंग्स पण खूप व्हायला लागतात, Okay. चिडचिडेपणा वाढायला लागतो, थकवा खूप यायला लागतो. हे सगळे साईन्स असू शकतात की तुमच्या गटला हिलिंगची गरज आहे. बरोबर किंवा वेल फॉर्म स्टूल्स पण नसतात. बरोबर. काय काय ना डायरिया पण जास्ती व्हायला लागतो. बरोबर. ती पण एक इंडिकेशन आहे. सो खास करून म्हणजे बायकांमध्ये वेगवेगळे हॉर्मोन्स हे कदाचित पुरुषांपेक्षा जास्ती असतात आणि वेगवेगळ्या फेजेस सुद्धा, मला असं वाटतं सायकल सुद्धा ती 20, 25, 30 दिवसाची सायकल असते आणि त्याच्यामध्ये हॉर्मोन्स अपडाऊन होत असतात. तर त्याचा सुद्धा इम्पॅक्ट बायकांमध्ये गट हेल्थवरती महिन्यामध्ये कंटिन्युअस होत असेलच ना, ज्याच्यानी वजन वर खाली होतंय किंवा काय जे होतंय. तर मला अशा 2-3 सिम्पल हॅबिट्स विचारायच्या आहेत ज्या गट हेल्थसाठी आहेत, ज्याच्यानी एक बाई तिचं वजन आणि ओव्हरऑल हेल्थ सुद्धा चांगलं ठेवू शकते आणि डे टू डे मध्ये ते करणं खूप सोपं होऊ शकतं. हो हो. तर द थिंग इज की आता आपण जेव्हा गट हिलिंग कन्सिडर करतो तर गट हिलिंग का करायचं हे मी तुला सांगितलेलं आहे की एकतर जनरली तुमच्या बॉडीचे सर्व प्रोसेसेस त्याच्यावरती अवलंबून असतात. तर व्हॉट यू सेड की महिलांमध्ये हार्मोन्स जास्ती असं नाही, डिफरंट Different हार्मोन्स असतात. मेल्समध्ये हार्मोन्स डिफरंट असतात, फिमेल्समध्ये डिफरंट असतात. आता फिमेल हार्मोन बद्दल आपण काय एवढी चर्चा करतो, कारण ते इन द होल मंथ ते उपर नीचे असं चेंज होत राहतात, कारण ती पिरियडची सायकल असते म्हणून. ओके, मग ते PMS वाढतं कारण की एक पर्टिक्युलर हार्मोन कमी व्हायला लागतं, किंवा एक 10 दिवस असतात जिथे एकदम मूड खूप छान असतो कारण ते हार्मोनचं बॅलन्स व्यवस्थित असतं. ओके, सो त्यासाठी आता फूड थ्रू हे पॉसिबल आहे का की आपण हार्मोनचं बॅलन्स व्यवस्थित मेंटेन करू? तर येस, प्रिटी मच पॉसिबल. हे हार्मोनचं अपडाऊन्स होत राहणार का? होतच राहणार. पण हे जे काय एकदम सडनली अप अँड डाऊन मुळे तुमचे मूड स्विंग्स व्हायला लागतात, किंवा खूप ब्लोटिंग एक्सपिरियन्स होतं, किंवा PMSचे प्रॉब्लेम्स व्हायला लागतात, किंवा पिरियडचा फ्लो खूप होतो किंवा अजिबातच होत नाही, हे जे काय हे प्रॉब्लेम्स आहेत. हार्मोन्स तर वर खाली होतच राहणार, पण जर तुमचं डाएट आणि एक्सरसाइज इन द राईट प्लेस असेल तर हे हार्मोन्सचे जे फ्लक्च्युएशन्स असतात ना ते कमी होतात. म्हणजे आता प्रॉपर डाएट काय फॉलो केलं पाहिजे? एक तर मी बोलले मिनिमम एक तुम्ही मे बी 7,000-8,000 स्टेप्स चाला. जो तुम्हाला एक्सरसाइज आवडतोय ना तो राईट एक्सरसाइज आहे. बरोबर. कुठला बेस्ट आहे असं कोणी विचारलं तर मी म्हणेन की तुम्हाला जो आवडतो तो तुम्ही जो करणार तो राईट एक्सरसाइज आहे. असं काही जण म्हणतात ना की तुम्ही खूप समजा 8,000-10,000 स्टेप्स दिवसामध्ये चाललात तर त्याच्याने सुद्धा वेट लॉस होतो. ऑफकोर्स होतो, किंवा त्याच्याने बोन डेन्सिटी सुद्धा वाढते. ऑफकोर्स होते. तर हे किती अंडर रेटेड आहे माहितीये का की मी वॉकिंग करतो तर माझं वजन कमी होणार नाही. हे तर एव्हरी सेकंड पर्सन जे माझ्या इथे क्लिनिकमध्ये येतात त्यांचं हे कन्सर्न असतं की मी फक्त वॉकिंग करू शकतो, माझं वजनच नाही कमी होणार. आणि इतकंच नाही तर वॉकिंगमुळे ब्लड प्रेशर पण कमी होतं, असंही रेग्युलेट होतं. म्हणजे झिरो एक्सरसाइज पेक्षा तुम्ही जर 5,000 स्टेप्स जरी चाललात ना तरी इट्स अन अचीवमेंट. आणि मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते इथे की माझ्याकडे एक महिला आलेली होती. ती एक अशी आय थिंक 55-60 ची असेल आणि तिला ना नी रिप्लेसमेंट करायची होती. तर आता तिचं कन्सर्न काय होतं की वजन जास्ती होतं म्हणून नी मध्ये प्रॉब्लेम आलाय म्हणून नी रिप्लेसमेंट करायची. आता वजन जास्ती आहे, गुडघा दुखतोय, व्यायाम होत नाही म्हणून वजन वाढतंय. हे पूर्ण विशियस सायकल होऊन गेलं. मग आम्ही सिंपल गोष्ट काय केली ना, तिच्या घरी सायकल होती, एक 5 मिनिटं तिनं अशी 3दा फक्त दिवसातनं एक्सरसाइज करत होती. त्याच्यामध्ये आम्ही डाएट चेंज केलं, 5 मिनिटं व्यायाम केला. बेसिकली तिचं ऑपरेशन पण का होत नव्हतं कारण तिचं ब्लड प्रेशर खूप जास्ती होतं, वजन पण खूप जास्ती होतं. ओके, तर ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये यायला हवं होतं, नाहीतर नाहीतर सर्जरी करणं शक्य नव्हतं. तर मग आम्ही काय केलं की एक 5 मिनिटं एक्सरसाइज एक 3दा-4दा ती करायची. आणि त्याचबरोबर ऑफकोर्स डाएटमध्ये बदल केला, फायबर जास्ती ऍड केलं, प्रोटीन जास्ती ऍड केलं, कार्बोहायड्रेट्स कमी केले. आणि मग आम्ही बघितलं की 1.5 ते 2 महिन्यातच तिचं सगळे रिडिंग जे आहेत ते नॉर्मलाइज झाले. मग तिने तिची सर्जरी केली. सर्जरी नंतर ती परत आली आमच्याकडे आणि मग तिला एक्सरसाइज करायला जमत होतं. मग ऍक्टिव्ह एक्सरसाइज, बरोबर. मग एक तासभर ती चालायची. ती एक ऑपॉर्च्युनिटी होती, फक्त वॉकिंग करायची. आणि तिचं जवळपास एक 10 किलो तरी आम्ही बघितलेलं होतं की वजन कमी झालं नंतर. म्हणजे आपण आता आहाराबद्दल बोललो, न्यूट्रिशन बद्दल बोललो, पण त्याच्याबरोबर एक महत्वाचा मुद्दा आता तुम्ही सांगितला तो म्हणजे एक्सरसाइज. आणि एक्सरसाइज म्हणलं ना की पहिलं डोक्यात येतं की जिम मध्ये जायला पाहिजे, करेक्ट आहे, आणि वजन उचललं पाहिजे कारण की मसल मास वाढला पाहिजे, त्याच्याने वजन पण, किंवा त्याबद्दल सुद्धा वेगवेगळ्या गोष्टी, त्याच्यावर कदाचित अजून एक एपिसोड होईल. पण एक्सरसाइज हा वॉकिंग सोडून
वेगवेगळं काय करू शकतात जेव्हा वेळ नसतो महिलांना? सो आय थिंक तुला असं विचारायचंय की जिम केलं पाहिजेच जिम का? केलं पाहिजे का? कारण की आता घरात समजा एखादी 60 वर्षाची आजी असेल तर तिला तू असं तर नाही म्हणू शकत ना आता जा जिम मध्ये व्यायाम कर. पण 60 वर्षाची आजी नसते आजकाल. 65 वर्षाची आजी किंवा आजकाल 70 आणि 80च्या पुढे यू विल से लाईक त्यांना तर कसं सांगणार मग जिमला जा म्हणून? येस, पण आहेत अजूनही माझ्याकडे क्लायंट्स आहेत जे जिमला जातात. पण हॅव्हिंग सेड दॅट की जर तुम्हाला बेसिकली आपण जिमला का जातो? आपलं मसल मास वाढवायचं असतं म्हणून. ओके, कारण आपण रेझिस्टन्स एक्सरसाइज करतो. म्हणजे वेट उचलतो म्हणजे काय, काहीतरी रेझिस्टन्स आहे जे बॉडीला देतो, त्याच्यामुळे मसलची ग्रोथ होते. ओके, तर हे खूप इम्पॉर्टंट आहे. कारण आपण जेव्हा वॉकिंग, रनिंग, सायकलिंग, स्विमिंग जेव्हा करतो हा कार्डिओ एक्सरसाइज, एरोबिक एक्सरसाइज झाला. आणि जेव्हा आपण स्ट्रेंथ ट्रेनिंग करतो तेव्हा ते जिम वर्कआउट किंवा वेट बेअरिंग एक्सरसाइज असं आम्ही म्हणतो. दोन्ही इक्वली इम्पॉर्टंट आहे. तर त्याच्यासाठी जिम म्हणून आम्ही म्हणतो की केलं पाहिजे, कारण तुमची मसल्स वाढायला लागतात, तुमची बोन डेन्सिटी वाढायला लागते म्हणून. पण असं जरुरी अजिबात नाहीये की तुम्ही जिम मध्ये जाऊन एक तासभर व्यायाम केला तरच तुमचे ते मसल मास वाढू शकेल. बरोबर. तुम्ही घरी, मी साधं सोपं सांगते, स्लो जर तुम्ही सूर्यनमस्कार केले, जे बरेच क्लायंट्स माझे करतात, एक सुरुवातीला 6 जमतात, 6 करतात, 12 करतात, 12 नंतर नेक्स्ट टाइम मला येऊन सांगतील मला तर 24 जमतंय करायला. जर तुम्ही साधे स्लो सूर्यनमस्कार केले तरीही तो वेट ट्रेनिंग एक्सरसाइज घरचा राहतो. बरोबर, कारण तुम्ही तुमचं ओन बॉडी वेट एक्सरसाइज युज करून करताय. कॅलिस्थेनिक्स पण हा त्यातलाच एक प्रकार आहे. घरी तुम्ही ओन स्वतःचं बॉडीचं वेट वापरूनच एक्सरसाइज करू शकता. बरोबर, ते पण एक स्ट्रेंथ ट्रेनिंग एक्सरसाइजचाच फॉर्मॅट आहे. बरोबर. तर जरुरी नाहीये की तुम्ही एक्सरसाइज म्हणजे जिमला, स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे जिमलाच गेलं पाहिजे. हे तुम्ही घरी सुद्धा करू शकता. हे साधं सोपं सूर्यनमस्कार पासून सुरुवात करून मग आजकाल खूप युट्यूब व्हिडिओज आहेत जे तुम्ही थेराबँड्स वापरून करू शकता. आजकाल लोकांकडे बरेच छोटे छोटे डंबल्स घरी आणून ठेवतात, त्यांनी तुम्ही वर्कआउट करू शकता. किंवा पॉसिबल आहे. आपल्या बिल्डिंग मध्ये समजा 8व्या मजल्यावर अगदी घर असेल तर पहिले 2-4 मजले चढण्यामध्ये सुद्धा ट्रेनिंग होऊ शकतं पायांचं. येस येस. आणि मग अगदी तुम्हाला सहज जमायला लागलं तर वेट्स लावा मग पायाला. आजकाल वेट्स मिळतात ना, वेट्स लावा पायाला. खूप सोपं आहे. कॉम्प्लिकेट केलं ना आपण की लोकांना काय वाटतं की मी आता ना बारीक होणार आहे, म्हणजे मी जिमची मेंबरशिप घेणार आहे. जिम मध्ये न जाता सुद्धा वजन कमी होऊ शकतं. येस येस, प्रिटी मच पॉसिबल. किती जण माझ्याकडे येऊन करतात. माझ्याकडे मी म्हणेन एक अबाउट 20% लोक फक्त जिमला जातात. मग जेव्हा तुमच्याकडे एखादा क्लायंट येतो किंवा एखादा पेशंट येतो आणि त्याला तुम्ही पूर्ण न्यूट्रिशन आणि एक्सरसाइजचा सुद्धा चार्ट देता, मग त्यांना ते पण सांगा की कुठले एक्सरसाइजेस त्यांनी केले पाहिजे? सो द थिंग इज की एक्सरसाइजचा चार्ट, आता सपोज ते बेसिक लेवल पासून सुरुवात करतायत तर एक्सरसाइजचा सपोर्ट आम्ही डेफिनेटली देतो त्यांना अलॉंग विथ डाएट. पण जेव्हा त्यांचं ते ॲडव्हान्स सुरू होतं, म्हणजे बरेचसे असतात ना की हा माझा बॉडी बिल्डिंगचा गोल आहे, एवढं फॅट पर्सेंटेज मला हवंय, प्रिटी मच जमतं ते परफॉर्मन्स न्यूट्रिशन कडे जातं. ते पण अचीव्ह करणं पॉसिबल आहे. पण त्याच्यासाठी मग एक पर्टिक्युलर वे ऑफ एक्सरसाइज असतो आणि पर्टिक्युलर डाएट असतं. मग तो जो एक्सरसाइज असतो ना, मग त्याच्यासाठी एक्सरसाइज एक्सपर्ट हवा. मग त्याच्यासाठी जिम पण पाहिजे, वेगवेगळे एक्सरसाइज पाहिजे, मेजर करता आलं पाहिजे तुम्ही काय ट्रेन करताय. तसंच मग बाकीचे आता आयर्नमॅन मध्ये पार्टिसिपेट करणारे पण येतात, मॅरेथॉन मध्ये पार्टिसिपेट करणारे येतात. तर ते स्पेशलाइज त्यांना लागणारा आहार आणि अगदी नॉर्मल माणसाला किंवा नॉर्मल महिलेला लागणाऱ्या आहारामध्ये आणि एक्सरसाइज मध्ये सुद्धा काय फरक असतो? सो इंटेन्सिटी ऑफ एक्सरसाइज चेंज होते त्यांची. तर मी जेव्हा बेसिक लेवलचा एक्सरसाइज बोलले, म्हणजे वॉकिंग झालं, रनिंग झालं वगैरे, लाईट वेट ट्रेनिंग झालं, हे सगळे लाईट एक्सरसाइजेस झाले. पण जेव्हा तुमचं एक्सरसाइज तुम्ही वाढवायला लागतात, म्हणजे हेवी डेडलिफ्ट करताय, हेवी स्क्वॉट्स करताय, किंवा एव्हरी डे वेट ट्रेनिंग मॉडरेट टू हाय इंटेन्सिटी करताय, किंवा कुठला तरी स्पोर्ट लाईक आयर्नमॅन साठी पार्टिसिपेट करताय, तर तुम्ही बॉडीला जास्ती एक्झॉस्ट करताय. म्हणजे काय होतंय की तुम्ही मसल युजअप खूप करताय. जेव्हा तुम्ही मसल युजअप खूप करताय तेव्हा ते मसल बिल्टअप व्हायला पाहिजे, परत ते डाएटच्या थ्रू होतं. बरोबर. सो परफॉर्मन्स तुमचं एक्सरसाइज मध्ये तेव्हाच इम्प्रूव्ह होऊ शकतं जेव्हा तुमची रिकव्हरी चांगली होते, आणि ते पॉसिबल आहे ओनली थ्रू प्रॉपर फूड आणि प्रॉपर सप्लिमेंटेशन. बरोबर. मग तिथे सप्लिमेंट्स घेणं इम्पॉर्टंट आहे. बरोबर. आपण जेव्हा डिस्कस करत होतो त्यावेळेला एक मुद्दा निघाला होता की आजकाल लहान मुलींना किंवा अल्पवयीन, अल्पवयामध्येच
पाळी येते, पिरियड्स आर कमिंग व्हेरी व्हेरी अर्ली इन लाईफ, तर त्याचं खरं कारण काय आहे आणि त्याचं ॲट्रिब्युशन सगळं लाईफस्टाईलशी आहे का, किंवा न्यूट्रिशनची आहे का एक्सरसाइजची आहे का सिडेंटरी लाईफस्टाईलची सांगू शकता का? सगळ्याशी आहे ऍक्च्युली. कारण की एक तर अर्ली मेनार्की हे खूप कॉमनली ना अर्बन गर्ल्समध्ये जास्ती दिसायला लागलंय. ओके. कारण की फूड म्हणजे एक तर एक्सपोजर टू टॉक्सिन्स पण खूप होतंय. जसं की म्हणजे काय होतंय ना, लॉट ऑफ टाइम्स बॉडी स्प्रेज जे वापरतोय आपण, ओके, डिओड्रंट्स जे वापरतोय, किंवा आता लहान मुली तर लिपस्टिक्स वगैरे वापरत नाही, प्लास्टिक वेअर जे आपण वापरतोय, प्लास्टिक मध्ये आपण जे पाणी कॉमनली पितोय, दीज आर ऑल समथिंग विच मिमिक द नॅचरल इस्ट्रोजन आपल्या बॉडीमध्ये आहे ते, त्याला आम्ही म्हणतो झिनो इस्ट्रोजन्स. तर ह्याचं प्रमाण वाढायला लागलंय. म्हणून पण मी बोले एन्व्हायरमेंटल टॉक्सिन्स हा एक भाग झाला. ओके. सेकंडली डायटरी हॅबिट्स, एक तर लाईफस्टाईल खूप सेडेंटरी व्हायला लागली. जितकं जास्ती प्रमाणात एक्सरसाइज पूर्वी व्हायचा तितका नाही होतंय. खूप इंडोर असतात मुलं मुली दोघंही. एक्सपोजर टू सनलाईट खूप कमी व्हायला लागलंय. व्हिटॅमिन डी पण एक फॅक्टर आहे जे त्याच्यामध्ये अडिशनल आहे ते. फूड हॅबिट्स खूप ऑर्डरिंग इन व्हायला लागलंय. जंक फूड खाण्याचं प्रमाण वाढायला लागलं. बाहेर येणारं फूड सुद्धा कंटेनर्स ते प्लास्टिकचे किंवा थर्मोकॉलचे असतात कधी कधी. करेक्ट आहे, ते एक व्हायला लागलंय. जंक फूड कडे कल जास्ती वाढायला लागलाय. ओके. सेडेंटरी लाईफस्टाईल वाढायला लागली. अनेक वेळेला एक रुटीन नसतं. सॅटर्डे संडे खूप जागरण होत असतं. मंडे टू फ्रायडे ते खूप बिझी असतात स्कूलमध्ये, आणि मग त्याच्यानंतर दीज ऑल आर फॅक्टर्स ज्याच्यामुळे इवन 4थीत आणि 5वीतल्या मुलींना सुद्धा पिरियड्स यायला लागलेले. अशी जेव्हा तुम्ही केस बघता आणि त्याच्यामध्ये प्रश्न खरा असा आहे की ज्या मुलींमध्ये ज्या अल्पवयीन मुलींमध्ये पिरियड हा लवकर येतोय, त्यांना नंतरच्या आयुष्यामध्ये PCOS किंवा थायरॉइड किंवा डायबेटीस होण्याचं प्रमाण जास्ती असू शकतं का? नंतर नाहीच, ते तर इमिजिएटलीच. म्हणजे असं झालंय की पिरियड सुरू झालेले आहेत, पण काही दिवस व्यवस्थित आले, पण परत बंदच झाले, येतच नाहीयेत. इरेग्युलर खूप असे किती येतात माझ्याकडे केसेस, कारण की PCOS डिटेक्ट झालंय. किती? म्हणजे 12, 13, 14 वर्षाच्या मुलीमध्ये PCOS डिटेक्ट झालंय. नॉट जस्ट दॅट, प्री डायबिटीज डिटेक्ट झालेलं आहे. पण मग अशी एखादी केस आली की तुम्ही ती रिव्हर्स केली आहे? ऑफकोर्स. सो द थिंग इज की सगळं लाईफस्टाईल. देन अशा मुलांसाठी तर औषधांपेक्षा लाईफस्टाईलवरती पेरेंट्सना त्यांचा जास्ती कल असतो. तर लाईफस्टाईलमध्ये कसे बदल करायचे, एक आता ना लहान मुलींबरोबर काम करताना हे थोडंसं असतं की अगदीच काय ते ऍडल्ट सारखे डिलिजंटली आपण जे देऊ तसंच्या तसं फॉलो करतील असं नाहीये. कारण त्यांना जंक फूड पण एन्जॉय करायचं एक सवय झालेली असते. सडनली लाईफस्टाईल चेंज. तर अशीच एक मुलगी आलेली माझ्याकडे, तिचं पूर्ण ना नेकला डार्कनिंग झालेलं होतं. म्हणजे काय, तिला इन्सुलिन रेझिस्टन्स होता हे दिसत होतं. डार्कनिंग ऑफ द स्किन, इथे ना केस यायला लागतात ज्याला आम्ही हर्सिटिझम बोलतो. तर त्या गोष्टी जेव्हा दिसायला लागतात ना, म्हणजे कुठेतरी PCOS होण्याचे चान्सेस आपल्याला दिसतात. आणि पिरियड्स इरेग्युलर व्हायला लागतात. तर हे मी सांगेन पेरेंट्सना की ह्या गोष्टींकडे ना अवश्य लक्ष द्या की हे तुम्हाला कुठे ऑब्झर्व होतंय का. डोळ्याखाली अचानक काळं दिसायला लागतं, मानेला काळं दिसायला लागतं, स्किनच जनरली काळी व्हायला लागते. म्हणजे काय की कुठेतरी ते डिस्कलरेशन होतंय, काहीतरी हार्मोनल इम्बॅलन्स व्हायला लागलेला आहे ते. मग त्याच्यामध्ये काय करायचं, जनरली असा रूल फॉलो करायचा की 80% ऑफ द टाइम तुम्ही होम कुक्ड मील खायचं. मग तुम्ही जर रोज जंक फूड खात असाल तर मी अशा मुलांना म्हणेन एक दिवस तुम्ही संडेचा ठेवा आणि मग पाहिजे ते तिथे तुम्ही एन्जॉय करा. रेस्ट ऑफ द डेज तुम्ही जनरली जे आहे ते होम कुक्ड फूडच खायचं आणि त्याच्याकडे थोडंसं लक्ष जास्ती द्यायचं. प्रोटीन अगेन त्याच्याकडे लक्ष दिलंच पाहिजे. पण युजली प्रोटीन ना लहान मुलींमध्ये हा प्रॉब्लेम फारसा मी पाहिलेला नाहीये. कन्झ्युम करतात, काय तसा प्रॉब्लेम नाही, दिलं तरी ते कन्झ्युम करतात. पण सॅलड्स खायला मात्र ते रिफ्यूज करतात. मग अशा वेळेला लहान मुलींमध्ये मी म्हणते की फ्रुट्सचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू शकता. ओके. त्याचबरोबर ऍक्टिव्हिटी म्हणजे काय, अगदी जिमलाच गेलं पाहिजे का तर नाही. तुम्ही त्यांना जर सायकलिंग करायला आवडत असेल तर मुद्दामून सायकलिंग एक अर्धा तास संध्याकाळी, आवडता स्पोर्ट असेल तर, किंवा स्विमिंगला कंपल्सरी जायला सांगा, किंवा संध्याकाळी मैत्रिणींबरोबर काहीतरी असं ना काहीतरी एक ऍक्टिव्हिटीमध्ये एंगेज करा जिथे एक अर्धा ते 1 तास बिझी राहतील ते. बरोबर. आणि सन एक्सपोजर
आजकाल आपण सन एक्सपोजर घेत नाही. कोणीही घेत नाही. हो. तर जेव्हा सन एक्सपोजर सुरू होतं तेव्हा व्हिटॅमिन डी नॅचरली मिळायला लागतं आणि खूप डिफरंट चेंजेस बॉडीमध्ये दिसायला लागतात. इव्हन हार्मोन बॅलन्सिंगसाठी व्हिटॅमिन डी एक्सपोजर खूप इम्पॉर्टंट आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे इतके सोपे उपाय खरं तर आहेत की प्रत्येक म्हणजे हा तर आपण आता वुमन स्पेसिफिक आपण काही इश्यूज बोललो, पण या हे कोणासाठीही कुठल्याही वयामध्ये बोथ जेंडर्ससाठी जे तुम्ही आता उपाय सांगितले ते सगळ्यांसाठीच उपयुक्त ठरू शकतात. पीसीओएसच्या केसेस सुद्धा आजकाल खूप इन्क्रीज होत आहेत. पण असाही दुसरा प्रश्न माझ्या मनामध्ये येतोय की पीसीओएस जेव्हा एका डॉक्टरांनी सांगितलेलं असतं तो प्रत्येकाला पीसीओएसच असतो का? पीसीओएसची लक्षणं काय? आणि अशा काही केसेस तुम्ही बघितल्या आहेत का की पीसीओएस सांगितलंय पण तो खरं पीसीओएस नव्हताच आणि मग तो कसा रिव्हर्स केला? आहे ना. पीसीओएस बद्दल जर बोलायचं तर हाऊ डू रेकग्नाइज की पीसीओएस झालेला आहे. एक तर पिरियड्स इरेग्युलर व्हायला लागतात, ऍक्ने यायला लागतं स्किनवरती, ओके, डिस्कलरेशन जे मी बोलले अराउंड द नेक रिजन किंवा इन द आर्मपिट्स वगैरे दिसायला लागतं. देन हर्सिटिझम म्हणजे चिनला हेअर यायला लागतात, बारीक बारीक केस यायला लागतात. हे सगळे सायन्स जर तुम्हाला कुठे दिसत असेल तर पीसीओएस असण्याची शक्यता आहे. पण पीसीओएस आहे तुम्ही ठरवून तुम्ही डिसाइड करायचं की मला पीसीओएस आहे आणि त्याच्यावरती इलाज तुम्ही सुरू नाही करू शकत. हे तुम्हाला जर ऑब्झर्व झालं तर गायनॅककडे व्हिजिट करा. गायनॅक विल आस्क यू टू गेट अ अल्ट्रासाउंड डन, म्हणजे सोनोग्राफी करायला सांगतात, काही ब्लड टेस्ट करायला सांगतात आणि मग त्याच्यानंतर ते एस्टॅब्लिश होतं की तुम्हाला पीसीओएस आहे. मग डॉक्टर तुम्हाला सजेस्ट करू शकतात की लाईफस्टाईलवर तुम्ही जोर देणार आहात का औषधांबरोबर लाईफस्टाईलचं चेंज करायचा, ते सिव्हिअरिटीवरती ठरतं. सो हे डिसिजन डॉक्टर्स आणि डायटिशियनचं टुगेदर होतं तिथे मग, ओके. पण असं बरेचदा होतं की आता पीसीओएस आहे, ते आहे, तुम्ही औषधं घेतली डॉक्टरांकडनं, 1 वर्ष वगैरे गेलेलं आहे, मे बी तुमचा तो पीसीओएस गेलेला आहे. जरुरी नाहीये की तुम्हाला पीसीओएस कंटिन्यू राहू शकतं. तर एकदा 1 वर्ष तुमचं जर सगळं व्यवस्थित आहे, ट्रीटमेंट घेतली वगैरे, तर परत ना एकदा तुमचं अल्ट्रासाऊंड केलं पाहिजे. एक केस माझ्याकडे अशी चाललेली, ती मुलगी स्वतःहून बोलते मला पीसीओएस आहे, मला पीसीओएसचं डाएट पाहिजे. पण तिच्याकडे बघून ना साधारण एक आम्हाला अंदाज येतो की चिन हेअर दिसतात, ऍक्ने दिसतात, पिरियड इरेग्युलर असतं. तसं काहीच नव्हतं. ती बोलली तरी मला पीसीओएस आहे. मग आय सेड एक काम कर, परत जाऊन तू चेक करून घे, अल्ट्रासाऊंड करून घे, पीसीओएस आहे का बघ. तर तिथं पीसीओएस नव्हतंच, गेलेलं होतं तिचं. मग देन तिचं इज जस्ट लाईक की तिला हेल्दी लाईफस्टाईलचं डाएट देणं इम्पॉर्टंट होतं. पीसीओएस रिव्हर्सल हा भागच तिथे आला नाही. पण पीसीओएस रिव्हर्सल डाएटनी पॉसिबल आहे का? तर 100% पॉसिबल आहे. आपण डाएट बद्दल बोललो आणि हा म्हणजे एक्सरसाइज सुद्धा पीसीओएस साठी मगाशी सांगितलं तसं एक्सरसाइज वेगवेगळ्या प्रकारे आपण करू शकतो. पण एक दुसरा प्रश्न असा की कधी असं होतं का की एक्सरसाइज सुद्धा हा एक बॉडीसाठी एक स्ट्रेसर असतो? येस. म्हणजे 30 मिनिटं एक्सरसाइजच्या ऐवजी एक्सरसाइज खूप आवडतो म्हणून फक्त 1.25-1.5 तास एक्सरसाइज केलेला गेला आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा पीसीओएस झालाय फॉर एक्झाम्पल, किंवा त्याच्यामुळे कुठला वेगळा इश्यू आलाय किंवा वेट गेन झालाय. कॅन एक्सरसाइज आजकाल ना मी हे खूप कॉमनली ना 35 to 45 to 50 या एजच्या महिलांमध्ये जास्ती बघते हे. तर मी का म्हणेन की ह्या एज ग्रुपमध्ये थोडं लक्ष दिलं पाहिजे की ओव्हर एक्सरसाइज नाही कर. एस्पेशली 40शी मध्ये ना जेव्हा तुमचं पेरिमेनोपॉज यायला लागतं ना तेव्हा एकदम कोणाला फिट राहायची जर सवय असेल ना आणि थोडं वजन वाढायला लागलं पेरिमेनोपॉजच्या टाइमला, तर सडनली एक्सरसाइज खूप वाढवतात. डाएटमध्ये कॅलरीज कट करायला लागतात. कॅलरी नुसते नाही कट करत, न्यूट्रिएंट्स कमी करायला लागतात. म्हणजे कार्बोहायड्रेट्स एकदम बंद करणार, मील जर स्किप करणार. जेव्हा तुम्ही असं करायला लागता ना तेव्हा तुम्ही बॉडीमध्ये कॉर्टिझॉलचं प्रमाण वाढवायला लागतं. आता पेरिमेनोपॉज मध्ये किंवा 35+ जेव्हा तुमचे हार्मोन्स अपडाऊन होत असतात तेव्हा तुम्ही जर हे कॉर्टिझॉल लेवल्स परत वाढवायला लागले तर वन ऑफ द मेजर रिझन्स बेली फॅटचं कॉर्टिझॉल अक्युम्युलेशन आहे. आणि हे खूप कॉमनली मी प्रॅक्टिसमध्ये पण पाहिलंय की नॉट बिकॉज की आपण हे ऐकतो म्हणून मी बोलतेय, मी हे पाहिलेलं आहे. एक महिला अशी चाललेली, ए टाईप पर्सनॅलिटी आपण म्हणतो ना की खूप अँबिशियस, व्हेरी अँबिशियस, आणि ना अशा वर्कआउट्स येस अशा ना खूप आजकाल खूप महिला अशा आहेत. असं असलं पाहिजे. मी म्हणेन की ऑफकोर्स अम्बिशियस पाहिजे, बोथ मेल अँड फिमेल इक्वली, पण ते ओव्हर अम्बिशियस होऊन हेल्थ नाही एफेक्ट झाली पाहिजे. सो ती जॉब करत होती,
एक्सरसाइज इंटेन्स करत होती, एव्हरी डे इंटेन्स वर्कआउट तिचं करत होती, रिकव्हरी तिची होत नव्हती कारण तिची झोप नीट कम्प्लीट होत नव्हती, डाएटमध्ये सडनली खूप कॅलरीज कट डाऊन केलेल्या होत्या. आम्ही काय केलं, एक्सरसाइज एकदम कमी करून लो इंटेन्सिटी वर्कआउट ठेवलं. म्हणजे कसं, जिममध्ये तुम्ही जेव्हा हाय वेट्स घेऊन लेस रेप्स करताय, लो वेट घेऊन मोर रेप्स करायचे, कारण ती जिमला जात होती म्हणून हे मी तिला सांगितलं. आणि इन बिटवीन ती रनिंग करायची. असे स्टॉप रनिंग, स्टार्ट वॉकिंग. इन द नेक्स्ट 15 days आम्हाला दिसलं की तिचं वजन एक अबाउट 2 kgs कमी झालंय. पण हे असं कसं ओळखलं, म्हणजे तुम्ही ऑन व्हॉट बेसिस ओळखलं की त्या पेशंटला, त्या मुलीला किंवा बाईला? कारण साधारण सो आता ना टेलिंग यू ना, आता विथ द एक्सपिरियन्स जनरली ना एक ए टाईप पर्सनॅलिटी काय आहे ते आम्हाला समजून जातं. स्वतःला किती एक्सेस पुश करत असतात ते समजतं. जेव्हा ते आमच्या समोर येतात तेव्हा ना थकलेले असतात ते. लिटरली यू कॅन सी दॅट दे आर टायर्ड. कारण की एकतर ना रिकव्हरी झालेली नसते, डेफिशियन्सीज पण काही असतात त्यांना, बॉडीला ना रेस्ट करायचा चान्सच देत नाही, कुठे थांबायचं हेच माहिती नसतं बऱ्याचच्यांना. मग ते जेव्हा तुम्ही कुठे कामनेस नाही आणत ना डे टू डे लाईफमध्ये, तेव्हा मग तुम्हाला वेट लॉस सुद्धा दिसत नाही. हे तर मी खूपदा पाहिलेलं आहे. यू नीड टू हॅव बॅलन्स बिटवीन नॉट डुईंग एनिथिंग. म्हणजे अशा कितीतरी जणी माझ्याकडे येतात आणि म्हणतात की काहीच नाही करायचं, असं कसं शक्य आहे? पण करून बघा, पण फरक दिसतो. मला असंही वाटतं की म्हणजे समटाइम्स जसं 2 आता तुम्ही गोष्टी सांगितल्या की टाईप ए पर्सनॅलिटीच्या महिलांमध्ये जेव्हा एक्सरसाइज वगैरे खूप जास्ती होता तो तुम्ही कमी केलात. तसंच तुम्ही मगाशी सांगितले की पेरिमेनोपॉज किंवा मेनोपॉजच्या आसपास असलेल्या आलेल्या महिला जेव्हा वजन सडनली वाढायला लागतं तेव्हा तिथे ते दुसरी गोष्ट करतात की खाणं कमी करून टाकतात. दोन्ही एक्स्ट्रीम्सच झाले. एकीकडे खूप एक्सरसाइज झाला, एकीकडे खूप कमी खाणं झालं. म्हणजे कुठेतरी हा ऍक्सेप्टन्स पण पाहिजे का की कदाचित कमी करणं, पहिल्या केसमध्ये एक्सरसाइज कमी करणं हा गरजेचा आहे, आणि दुसऱ्या केसमध्ये कदाचित त्या पेरिमेनोपॉज किंवा मेनोपॉजच्या वेळेला वजन थोडंसं वाढणार आहे आणि दॅट हॅज टू बी ऍक्सेप्टेड. येस, दॅट हॅज टू बी ऍक्सेप्टेड. आय वुडंट से की अगदी तुम्ही एक 10 किलोनी वाढवा आणि मग विचार करायला लागा, पण मे बी एक 1 or 2 kgs हिअर अँड देअर ते थोडंसं ऍक्सेप्टन्स आलं पाहिजे. पॉसिबल आहे का ते कमी करणं? पॉसिबल आहे, प्रिटी मच पॉसिबल आहे. पण त्या स्ट्रॅटेजीज एखाद्या 25 year old महिलेच्या आणि 40 year old महिलेच्या खूप वेगळ्या राहतील. तिथे मग मी 40+ तर इन्सिस्टच करेन की तुम्ही काहीतरी वेट ट्रेनिंग एक्सरसाइज केला पाहिजे. इम्पॉर्टंट आहेच ते, कारण तुमचं इस्ट्रोजन कमी व्हायला लागल्यावरती बोन डेन्सिटी कमी व्हायला लागते, म्हणून तुम्हाला वेट बेअरिंग एक्सरसाइज तर केलाच पाहिजे. पण त्याचबरोबर जास्तीत जास्ती डिसिप्लिन आणणं लाईफमध्ये तिथे खूप इम्पॉर्टंट होतं. कुठेतरी एक तिसरी केस पण डोक्यामध्ये येते. म्हणजे आपण टाईप ए बद्दल बोललो, पेरिमेनोपॉज मेनोपॉज बद्दल बोललो. तिसरी केस अशी की लेटस से 40 आणि 45च्या वरच्या ज्या महिला आहेत, पेरिमेनोपॉज पण आलाय, 40-45 पण आलेली आहे, वजन पण वाढतंय आणि एक्सरसाइज करायचं हे त्यांना माहिती आहे. म्हणून खूप वेळा असंही होतं की जेव्हा आपण पूर्ण आयुष्यामध्ये कधी कदाचित एक्सरसाइज केलेला नसतो, तर आपण सडनली अशी एक ऍक्टिव्हिटी चूज केली जाते की पुण्याच्या रस्त्यांवरती तुम्हाला दिसेल की सडनली धावायला लागतात लोक, महिला असो पुरुष असो कोणी, की कधी न केलेलं एक्सरसाइज पण इंटेन्सिटी एकदम वरती आपण इंटेन्सिटी नेतो, कारण की कमी करून कसं काय होईल. तर ती पण एक केस होऊ शकते ना, कारण की तिथे कदाचित मनामध्ये कुठेतरी असं वाटत असतं की अरे इज इट टू लेट टू टेक युअर हेल्थ इन कंट्रोल. तर मग अशी जी क्लायंट्स तुमच्याकडे येत असतील की ज्यांनी आयुष्यभर कधीच एक्सरसाइज केला नाहीये, मग त्यांना तुम्ही काय सजेस्ट करता? ओके, सो ना दिस इज अ व्हेरी इंटरेस्टिंग थिंग की मी बघितलंय की एक तर 40 नंतर ना थोडंसं किंवा 35 नंतर ना थोडंसं हे प्रमाण आहे ना की ऍक्टिव्हली पार्टिसिपेटिंग इन मॅरेथॉन्स, रेग्युलरली एक्सरसाइजिंग, ते वाढतंय प्रमाण. गुड, व्हेरी गुड. म्हणजे थोडं आपल्याला आता वेळ मिळतोय की स्वतःकडे फोकस करायला, कारण ना यंग एज मध्ये आहे ना की आपण करिअरकडे फोकस करत असतो, त्या गोष्टींमध्ये फोकस करता करता स्टेबिलिटी आणायचा प्रयत्न करत असतो, अर्निंग स्टेबलाइज करत असतो.
35 अराउंड ना स्टेबिलिटी यायला थोडीशी सुरुवात होते. मग कुठेतरी आपण स्वतःकडे इनवर्ड लक्ष द्यायला लागतो. मग एक्सरसाइज कडे लक्ष द्यायला लागतो. मग एक्सरसाइज एक प्रकारचा छान जमायला लागला. मी वॉकिंग छान जमायला लागले मला. आता नेक्स्ट स्टेप काय आहे तर मी रनिंग सुरुवात करीन. मग रनिंग छान जमायला लागले. मग चलो द नेक्स्ट स्टेप काय आहे, मी ना एखाद्या मॅरेथॉन मध्ये पार्टिसिपेट करीन. इज इट रॉंग? नॉट एट ऑल. काहीतरी एक गोल पाहिजे ज्याच्यासाठी यू लुकिंग फॉरवर्ड टू समथिंग न्यू. कारण तुम्हाला ते वेळ मिळालाय, तुम्हाला ते ऑपॉर्च्युनिटी मिळालेली आहे तिथे. पण ऑफकोर्स वन थिंग इज की तुमचं एज पण त्या हिशोबाने वाढत चाललंय. तर मग जेव्हा तुम्ही एखाद्या मॅरेथॉनसाठी ट्रेन करताय तेव्हा तुम्ही न्यूट्रिशन निग्लेक्ट करून चालत नाही. किंवा कुठली नवीन एक्सरसाइज घेताय. येस. तर मी तर असं म्हणेन की तुम्ही जेव्हा कुठल्याही एखाद्या पर्टिक्युलर मॅरेथॉनसाठी ट्रेन करताय किंवा इव्हेंटसाठी ट्रेन करताय किंवा जनरली एक एक्सरसाइजची कपॅसिटी वाढवलेली आहे, काहीतरी ना तुमच्याकडे थोडासा एक मेंटॉर पाहिजे. आस्क समबडी. आयदर तुम्ही डिरेक्टली त्या एक वन टाइम ॲडवाइस घ्या मेंटॉरकडनं किंवा कंटिन्युअसली तुमचा मेंटॉर असू देत. आणि त्याबरोबर एक न्यूट्रिशन ॲडवाइस आयदर सिंगल टाइम घ्या की तुम्हाला एक डिरेक्शन तरी मिळेल की तुम्ही कशी डिरेक्शन फॉलो केली पाहिजे, किंवा मग ना एखादा प्रॉपर प्लॅनच घ्या. म्हणजे जर मला नेक्स्ट इयर इमॅजिन आय वॉन्ट टू डू अ 21K मॅरेथॉन, टाटा मॅरेथॉन जी येते ती मला ती करायची आहे. मग मी त्याचं जी काय सुरुवात करीन ना ते एक 6 ते 8 महिने आधी सुरुवात केली पाहिजे. मग त्याच्याबरोबर रेग्युलरली एक्सरसाइज सुरू करतेय, रिकव्हरीवरती फोकस करतेय, न्यूट्रिशनवरती फोकस करतेय, जे आम्ही स्पोर्ट्स न्यूट्रिशन म्हणू ते, आणि थोडी प्रायोरिटी एक्सरसाइज आणि लाईफस्टाईल चेंजला देतेय ॲज कम्पेअर्ड टू सोशलायझिंग. हे पण खूप इम्पॉर्टंट आहे. यू कॅनॉट हॅव इट ऑल. बरोबर. म्हणजे एकदम इंटेन्सिटी वाढवण्यापेक्षा, म्हणजे क्लोजेस्ट अॅनॉलॉजीज की समजा मला स्वतःला योगा शिकायचा असेल तर योगा शिकताना एंड गोल असा आहे की मला शीर्षासनच करायचं आहे, तर ती इंटेन्सिटी एकदम शीर्षासन इमिजिएटली कसं जमेल ना, तसंच आहे. किंवा मगाशी जे आता तुम्ही सांगितलं त्याच्यावरती एक प्रश्न असा आला की कुठेतरी ना जो आपला फिटनेसचा गोल आहे त्या गोलसाठी प्रिपेअर करणं गरजेचं आहे. म्हणजे डे टू डे समजा आपल्याला जेवण बनवायचं असेल तर त्याच्यासाठी मील प्रेप आली, किंवा नवीन एक्सरसाइज प्लॅन रुटीन आणायचं असेल तर त्यासाठी एखादा मेंटॉर आला जो सांगेल की आज एवढा एक्सरसाइज, उद्या एवढा, याच्यापेक्षा जास्ती नाही, आणि तसं. मग तसंच आपण आता पेरीमेनोपॉज आणि मेनोपॉज बद्दल बोलत होतो, तर असा काही म्हणजे अगदीच पेरीमेनोपॉज आणि मेनोपॉज येण्याच्या 7-8-10 वर्ष आधीपासनं त्याच्यासाठी प्रिपरेशन होऊ शकते का, आणि त्यासाठी कुठली लाईफस्टाईल आपण प्रत्येक महिन्याने फॉलो केली पाहिजे, असा पण एक विचार या न्यूट्रिशनल सायन्सेसमध्ये येतो का? ऑफकोर्स. तर पेरीमेनोपॉजची सुरुवात ना एक 40च्या आसपास होते. आणि मेनोपॉज म्हणजे काय की तुमचे पिरियड्स पूर्णपणे बंद होतात. ते अबाउट 50 ते 52, अगदी बेस्ट 55 ला होतं. म्हणजे काय की तुमचं तिथे टोटली जे काय तुमची रेग्युलरली पिरियड्स येत असतात ते वर्षभर येत नाही, म्हणजे आम्ही मेनोपॉज हे कन्सिडर करतो. पण ते जे 10 वर्ष असतात ना, अप अँड डाऊन कॉन्स्टंटली होत असतात. कारण की तुमचे जे काय हार्मोन्स असतात, स्पेशली द इस्ट्रोजन, ते कमी जास्ती होत असतात, आणि कमीच होत असतं. इव्हेंच्युअली जेव्हा ते सर्वात कमी एका लेवलला येतं तेव्हा तुम्ही मेनोपॉज हिट करता. पण ते 40ला जी सुरुवात होते ते 50 वयापर्यंत ते कंटिन्युअसली थोडं कमी होत असतं. तर आता ह्याच्यामध्ये तुम्ही जर तुमची लाईफस्टाईल मॉडिफाय केली, बेटर केली, तर तुमचे जे काय पेरीमेनोपॉजचे सिम्पटम्स आहेत किंवा जे काय तुमचे त्रास आहेत ना ते कमी व्हायला लागतात. फॉर एक्झाम्पल, बॉडी एक्स अँड पेन्स खूप ऑब्झर्व व्हायला लागतात महिलेला. ओके, म्हणजे बॉडीचं इन्फ्लमेशन वाढायला लागतं ड्युरिंग दॅट टाइम. तर त्या ड्युरिंग दॅट टाइम एक असं न्यूट्रिएंट आहे जे खूप इम्पॉर्टंट आहे, ते आहे ओमेगा-3 फॅटी ऍसिड. आणि जर तुम्ही आधी घेत नसाल तर ठीक आहे, पण जर तुम्ही जेव्हा 40ला पोहोचता तेव्हा ओमेगा-3 रिच फॅटी ऍसिड फूड्स आणि सप्लिमेंट्स घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. फूड्स कुठले आले? फिश एक मेजर सोर्स आहे जर तुम्ही नॉनव्हेज असाल तर. व्हेज असाल तर फ्लॅक्स सीड्स झाले, पंपकिन सीड्स, आल्मंड्स, वॉलनट्स, हे नॅचरल सोर्सेस झाले. ओके, अपार्ट फ्रॉम दॅट आपलं जे काय हे असतं ना चिकपीज, म्हणजे आपले छोले, राजमा, कडधान्य, याच्यामध्ये इस्ट्रोजन्स नॅचरल फॉर्म मध्ये असतात. फायटो इस्ट्रोजन्स आम्ही ज्याला बोलतो. सो तुमचं जे काय कडधान्य आहे,
छोले आहे, राजमा आहे, त्याचं प्रमाण तुम्ही डाएटमध्ये थोडं रेग्युलरली वाढवलं पाहिजे. म्हणजे आजकाल ना खूप फॅड आहे की डाळमध्ये काय न्यूट्रिशन मिळतं, खाल्लंच नाही पाहिजे. मी ऑपोजिट म्हणेन, त्याच्यामध्ये सुद्धा प्रोटीन आहे काही मात्रामध्ये, पण ह्या पण गोष्टी आहेतच चांगल्या त्याच्यामध्ये. ओके, अपार्ट फ्रॉम दॅट थोडं एक्सरसाइजकडे, वेट ट्रेनिंगकडे, म्हणजे नॉट नेसेसरीली जिम, होम वर्कआउट्स पण चालतील, पण वेट बेअरिंग एक्सरसाइज, रेझिस्टन्स ट्रेनिंग याच्याकडे लक्ष तुम्ही जास्ती दिलं पाहिजे. पाणी व्यवस्थित कंझ्युम केलं पाहिजे. थोडं ना मेटाबॉलिझम स्लो व्हायला लागतं 40 ऑनवर्ड्स. तर शुगर्स इफ यू कॅन स्टॉप, जितके कमी, येस, नॅचरल शुगर्स तुम्ही शिफ्ट करू शकता, पण व्हाईट शुगर जी आहे ना ती पूर्णपणे तुम्ही जर 40 नंतर बंद केलीत ना, तुम्हाला इमिजिएटली इफेक्ट्स दिसायला लागतील स्किनवरती आणि तुमच्या लाईफस्टाईलमध्ये. यू विल सी की वेट मेंटेनन्सला पण त्याची खूप मदत होती. सो या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना, तर त्या जर केल्या तर तुमचं जे काय हॉट फ्लॅशेस होत आहेत, पिरियड्स कमी जास्त, फ्लो कमी जास्त, पेनफुल पिरियड्स खूप होत आहेत, तर त्याचे प्रॉब्लेम्स खूप कमी होऊ शकतात, खूप कमी होऊ शकतात. म्हणजे हे लाईफस्टाईल मध्ये आधीपासूनच समजा केलं, शुगर हा एक शुगर व्हाईट शुगर मी खरंच म्हणेन बंद करा. म्हणजे ती आपल्या कॉफीमध्ये पण मिळते, बाहेर कॅफेज मध्ये कॉफीमध्ये मिळते, डिझर्ट्स मध्ये मिळते, इंडियन स्वीट्स मध्ये तर मिळते, चहा कॉफीमध्ये मिळते, आणि वरून घातलेली शुगर सुद्धा ती पूर्णपणे बंद केली तर हे सगळे इश्यूज. तर मी तुला ना एक सांगते की अगदी मी म्हणेन की एन्जॉय डेझर्ट्स वन्स इन अ वाईल, की ऑफकोर्स ते आपल्याला खायचे असतातच, पण ते डेझर्ट आपण काय, आपल्याला माहिती आहे ना की कॅलरीज त्याच्यात जास्ती असतात, अनहेल्दी आहे, आपण कॉन्शियसली ते कमी खातो. पण जे आपण चहामध्ये साखर कंटिन्युअसली घेतो ना, लक्षात येत नाही आपल्याला रोज किती आपण ते, बघ कॅलरीज हा एक भाग झाला, पण जे काय बॉडीवरती इल इफेक्ट्स होत आहेत शुगरचे, तो हा वेगळा भाग झाला. तुमचे गट मायक्रो ऑर्गॅनिझम्स पण पूर्ण डिस्टर्ब व्हायला लागतात. स्किन वरती यू विल सी, तुम्ही ना 7 days 10 days शुगर बंद करा, स्किन स्टार्ट्स गेटिंग क्लिअरर, आपण क्लिअर होते. खूप लोकांमध्ये मी ते पाहिलंय, खूप महिलांमध्ये मी पाहिलेलं. तर अनुभव कोविडच्या वेळेला घेतला होता, जेव्हा सगळं लॉकडाऊन होतं आणि बाहेरची कॉफी किंवा बाहेरचं जेवण सगळं बंद झालं होतं, त्यावेळेला दात खराब होण्याचं प्रमाण हे कमी किंवा ना के बराबर असं झालं होतं. त्यामुळे साखर समजा कमी केली, व्हाईट शुगर किंवा बंद केली, तर त्याचा सुद्धा मेनोपॉज आणि पेरिमेनोपॉजच्या आधी खूप फायदा होऊ शकतो. एक अजून एक सेक्शन असा आहे, आणि अगेन तो म्हणजे आपल्या चर्चेतून आला होता की तुझ्याकडे क्लिनिकमध्ये एक प्रोग्राम आहे जो प्रेग्नंट वुमनसाठी सुद्धा आहे, तर त्याबद्दल थोडंसं बोलायचं होतं. की समजा प्रेग्नन्सी प्लॅन करत असेल एखादी महिला, तर मग अशी कुठली न्यूट्रिशन टिप आहे की तिने इमिजिएटली घ्यावी आणि आजपासूनच, हा एपिसोड बघितल्यापासूनच सुरुवात करावी? तर एक मी सांगेन की तुम्ही जर प्रेग्नन्सीची प्लॅनिंग करत असाल तर बोथ मेल आणि फिमेल पार्टनर्स ह्यांनी आपल्या हेल्थकडे लक्ष दिलं पाहिजे. ऑफन असं समजतात की फक्त फिमेल इज रिस्पॉन्सिबल, तिनेच तिच्या हेल्थची काळजी घेतली पाहिजे, तर तसं नाहीये. बोथ पार्टनर्स इक्वल कॉन्ट्रीब्युशन आहे, कारण द क्वालिटी ऑफ द एग अँड द स्पर्म त्याचं डिटर्मिनेशन करतं. ओके, तर मी असं म्हणेन की जर तुम्ही प्रेग्नन्सीचं प्लॅनिंग करताय तर एक 3 ते 4 महिने आधी लाईफस्टाईल चेंजकडे सुरुवात करा. म्हणजे गायनॅकला व्हिजिट करा, तुमचे सगळे रिपोर्ट्स करून घ्या. तुम्हाला जर काही हार्मोनल इम्बॅलन्स असेल, PCOS असेल, ते तिथेच डिटेक्ट होतं ना, म्हणजे नंतर तो त्रास नको. बरोबर. ओके, मग आता फूडमध्ये काय चेंजेस केले पाहिजे, तर मी तेच म्हणते 80% ऑफ द टाइम ईट हेल्दी, 20% ऑफ द टाइम तुम्हाला काय ते जे पाहिजे ते तुम्ही खाऊ शकता, आणि प्रोटीन रिच फूड्स ह्याच्याकडे प्रेग्नन्सी प्लॅनिंग साठी लक्ष जरूर दिलं पाहिजे, जास्तीत जास्त प्रोटीन घ्यायला पाहिजे. आणि एक एक्सरसाइज रेग्युलरली थोडासा सुरुवात करा, कारण एकदम तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये काहीच एक्सरसाइज करत नसाल तर वॉकिंग शिवाय दुसरा एक्सरसाइज आम्ही सांगूच शकत नाही. मग आता मगाशी आपण जेव्हा एपिसोडच्या सुरुवातीला बोललो की ती जी प्लेट असते त्या प्लेटचं लॉजिक देऊन तू सांगितलं होतंस की प्लेटमध्ये पहिल्यांदा भाजी, फायबर, प्रोटीन आणि मग चपाती अशी आली पाहिजे. एखाद्या प्रेग्नंट महिलेची प्लेट कशी दिसली पाहिजे, ते बदलतं का ह्या केसमध्ये? ते एक्झॅक्टली तसं राहतं. ओके, सो आता मी ना कुठला घटक वाढतो? आय जस्ट टेल यू दॅट अ व्हेरी इंटरेस्टिंग थिंग. प्रेग्नन्सी डिटेक्ट झाली की ओके, लाईक द कपल इज प्रेग्नंट आता, तर पहिले 3 महिने वेट गेन करायची काहीच गरज नसते. ओके, म्हणजे ते फिटस एवढं छोटं असतं की तुमचं जे प्रेग्नन्सीच्या आधी वेट असतं ना तेच पहिले 3 महिने मेंटेन राहिलं पाहिजे. तिथेच
बऱ्याच महिलांचं चुकतं. असं वाटतं तर दोघांसाठी खायचंय घरचे सांगायला लागतात दोघांसाठी खायचंय. नाही, फर्स्ट 3 months इट्स रेग्युलरली तुमचं जे काय एक तर पहिल्यांदा थोडंसं नॉशिया वॉमिटिंग ह्या पण सगळ्या गोष्टी होत असतात, पण पहिले 3 महिने तुमचं जे काय प्रेग्नन्सीच्या आधीचं वेट असतं तेवढंच पाहिजे. नेक्स्ट 3 months जे आम्ही सेकंड ट्रायमेस्टर बोलतो तिथे एक साधारण 4 ते 5 ते 6 किलो वेट गेन एक्सपेक्टेड असतं. आणि शेवटचे जे 3 महिने असतात ना तिथे मॅक्सिमम वेट गेन होतं, कारण तिथे फिटल ग्रोथ व्यवस्थित होत असते आणि बॉडी प्रिपेअर करत असते लॅक्टेशनसाठी. पण मग समजा वजन गरजेपेक्षा जे आता सांगितलं की पहिल्या ट्रायमेस्टर मध्ये तर बिलकुल नाही, सेकंड ट्रायमेस्टर मध्ये 3-4 किलो आणि मग थर्ड ट्रायमेस्टर मध्ये जे काय, तर याला काय असा मोजमाप आहे का की ठराविक किलोपेक्षा जास्ती समजा ते वजन वाढलं प्रेग्नन्सीमध्ये आणि त्या टप्प्यांमध्ये तर बाकी काही ऍडव्हान्स चाचण्या केल्या पाहिजेत? म्हणजे हा प्रश्न विचारण्याचं कारण असं की गर्भामध्ये असलेलं जे फिटस असतं त्या फिटसला सुद्धा डायबिटीस होऊ शकतो असं मी ऐकलं होतं. त्याचं अंडरस्टँडिंग मला पूर्णपणे पुढे जाऊन व्हायचे चान्सेस वाढतात इफ द बेबी इज बॉर्न ओबीस, असं आम्ही म्हणजे जर एका वेट पेक्षा जास्ती हेवी बेबी झालं आणि यंग म्हणजे एक वर्षाच्या आतल्या एज पासनं ते एक अबाउट 5 वर्षापर्यंत जर कंटिन्युअसली त्याचं वेट ॲव्हरेज वेट पेक्षा जास्ती असेल तर असं म्हणतात की फ्युचर जे काय डायबिटीज होण्याचे चान्सेस आहेत किंवा जे काय मेटाबॉलिक प्रॉब्लेम्स जे थायरॉइड वगैरे होण्याचे चान्सेस आहेत ते वाढू शकतात. पण शुगर कंट्रोल पण सुटतो ना, म्हणजे होणाऱ्या आईचा शुगर कंट्रोल किंवा जेस्टेशनल डायबिटीज मी तेच बोलते ना. तर यू आर आस्किंग मी की काय परिणाम होईल जर एक्सपेक्टेड पेक्षा वेट गेन खूप जास्ती झालं तर काय परिणाम होईल? तर बेसिकली आम्ही म्हणतो की 2 मेजर प्रॉब्लेम्स होऊ शकतात. एक म्हणजे जेस्टेशनल डायबिटीज, म्हणजे प्रेग्नन्सीच्या वेळेला होणारं फक्त डायबिटीज, त्याला जेस्टेशनल डायबिटीज म्हणतात. ओके, आता ते कशाने होतं? सडनली जेव्हा तुमचं वेट वाढायला लागतं प्रेग्नन्सीमध्ये तेव्हा जेस्टेशनल म्हणजे तुमचे जे काय शुगरचे रिडिंग्स आहेत ते वाढतात, तुम्हाला डायबिटीज सारखं ऑब्झर्व म्हणजे तेवढे हाय शुगर लेवल्स झालेले असतात. तर ते जे आहे ना तर ते त्याची लेवल्स असतात. आयदर खूप जास्ती प्रमाणात शुगर लेवल वाढतं की तुम्हाला ना मग शेवटी मेडिसिन घ्यायला लागतं. ओके, आणि मग तेव्हा डॉक्टर इन्सिस्ट पण करतात की आता प्लीज तुमचं वेट काय वाढू देऊ नका, इनफ. मग इमॅजिन की आता तू सेकंड ट्रायमेस्टर मध्येच आहे आणि जेस्टेशनल डायबिटीज डिटेक्ट झाला आणि वेटच वाढू द्यायचं नाही, इट्स अ चॅलेंज. बरोबर. मग त्यावेळेला डाएट करणं किंवा डाएट एखादं फॉलो करणं ज्याच्यामुळे अजिबातच एक्सेस वेट गेन होणार नाही खूप इम्पॉर्टंट होऊन जातं आणि ते पॉसिबल आहे. मी खूप असे केसेस हँडल केलेले आहेत जिथे जेस्टेशनल डायबिटीज साठी महिला आलेली आहे, तिचं डायबिटीज अंडर कंट्रोल आलं, म्हणजे तिला विदाउट मेडिकेशनच डायबिटीज अंडर कंट्रोल आलं, रेकमेंडेड बाय द डॉक्टर. शी हॅड कम टू मी. आणि केस होती की मेडिसिन पण चालू होतं पण डाएट ऍडवाइस पण चालू होता आणि त्याच्यामुळे ते कंट्रोलमध्ये आलं. तो एक प्रॉब्लेम होतो. जेस्टेशनल डायबिटीज हा एक प्रॉब्लेम होतो ज्याच्यामुळे प्रेग्नन्सी आउटकम अफेक्ट होऊ शकतं आणि बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये. येस, आणि सेकंड इज आपण म्हणतो प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शन. ओके, तर त्यांनी ना डिलिव्हरीच्या वेळेला थोडासा त्रास होऊ शकतो. ओके, सो बेसिकली आहार आणि न्यूट्रिशन आणि त्याच्यानी आणि ना तुम्ही प्रेग्नेंट झाल्यावरती न्यूट्रिशनचं प्लॅनिंग करण्याच्या पेक्षा प्रेग्नन्सीच्या आधीच ह्याचा जरा थोडंसं 1-3-4 महिने विचार केलात तर तुमचं जे काय प्रेग्नन्सीचा पिरियड आहे तो व्यवस्थित जाऊ शकतो. पण मग प्रेग्नन्सीच्या वेळेचे क्रेविंग्स जे खूप खावंसं वाटतं किंवा असं जे असतं तर मग त्यावेळेला सुद्धा कदाचित हे आहाराचं न्यूट्रिशन नाही पण करायचे ना. म्हणजे हे बघ, तिथे पण पहिल्यांदा कदाचित शुगरच खाल्ली जात असेल. हा ते पण होतच ना, ते होतं. मग त्यावेळेला तुमच्यासारख्या न्यूट्रिशनिस्टचा फायदा होऊ शकतो. नाही तसं नाही. सो आय टेल यू, सो प्रेग्नन्सीच्या वेळेला जे काही क्रेविंग्स येतात ना तर मग आम्ही ना वी वर्क अराउंड दोज क्रेविंग्स, कारण ते खूप इम्पॉर्टंट आहे. पहिले 3 महिने तर खूप जास्ती क्रेविंग्स येतात. देर आर सर्टन थिंग्स जे आम्ही नाही म्हणजे नाही सांगतो, म्हणजे नो मीन्स नो. वन इज बाहेरचं चाट आणि पाणीपुरी खाणं कमी करा, तुम्ही घरी बनवा, पण बाहेरचं ते खाणं बंद करा. जे काय फ्रूट ज्युसेस बाहेर मिळतात, रॉ फूड्स जे असतात बाहेर ते बंद करा आणि चायनीज पूर्णपणे बंद करायचं. म्हणजे इट्स जस्ट अ मॅटर ऑफ दीज 9 months. त्याच्यासाठी तर तुम्ही ह्या गोष्टी केल्याच पाहिजेत. आय नो बरेच जण ऐकताना म्हणतील तर आम्हाला पहिले पाणीपुरीच खावंसं वाटतं, घरी करा.
घरी करून ती पाणीपुरी कन्झ्युम करा, किंवा जर एखादी जागा तुम्हाला माहिती की हायजिनिक आहे तर तिथे तुम्ही कन्झ्युम करा. पण शक्यतो जेव्हा तुम्हाला क्रेविंग्स होतात तेव्हा ते तुम्ही जर घरी बनवू शकलात, नथिंग लाईक इट. पण काय काय ना चपाती खावीशी नाही वाटत, भात खावासा नाही वाटत, मग त्याच्याऐवजी मग आम्ही त्यांना बऱ्याचशा दुसऱ्या गोष्टी पण देतो त्यावेळेला. सो क्रेविंगचं काही तसं इश्यू नाहीये, होतातच. पण जर फूड थोडंसं वेल मॅनेज असेल तर क्रेविंग कमी होऊ शकतं. अनेक वेळेला ना जर नीट खाल्लं नाही, म्हणजे नुसतंच चपाती भाजी खाल्ली, तर मग जेवणानंतर गोड खायची इच्छा जास्ती होते. कारण की फायबर नसतं, प्रोटीन नसतं, मग तेव्हा ते इम्बॅलन्स असतो डाएटमध्ये, मग गोड खायची खूप इच्छा होऊ शकते. बरोबर. मग तसंच आता पुढचा प्रश्न म्हणजे पोस्ट डिलिव्हरी जेव्हा आया ज्या असतात त्या वजन कमी करायचा प्रयत्न करतात, तर ते किती अग्रेसिव्हली करावं, किती लवकर करावं, आणि त्यासाठी सुद्धा अशा काही केस स्टडीज आहेत का की जिथे तुम्ही त्या फेजमध्ये सुद्धा मदत केलेली आहे? हो, आहेत ना. सो किती पटकन वजन कमी करायचा प्रयत्न करायचा, तर मी म्हणेन जर तुम्ही रेग्युलरली ब्रेस्ट फीडिंग केलं तर दॅट्स द फर्स्ट वेट लॉस पिल. ब्रेस्ट फीडिंगमुळे तुमचं वजन कमी व्हायला पहिले मदत होते. सो हे मी एनकरेजच करते की तुम्ही ब्रेस्ट फीडिंग केलं पाहिजे. ते थोडं सेटल व्हायला वेळ लागतो, पण त्याच्यानंतर ते डिमांड फीड असतं. सो जितकं तुम्ही जास्ती होऊ शकाल तितकं एक 6 months पर्यंत तरी आम्ही म्हणतो एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फीडिंग. त्यांनी आपोआप तुमचं सगळं हार्मोन बॅलन्स व्हायला लागतात. तुमचं जे काय स्ट्रेस असतो प्रेग्नन्सीचा तो नॉर्मलाइज व्हायला लागतं. ओके. सो ब्रेस्ट फीडिंगचे बेबीला आणि आईला दोघांनाही खूप फायदे आहेत, तर मी हे एनकरेज करतेच. त्याचबरोबर जनरली 21 दिवस तुम्ही एक नुसतं लाईट मे बी वॉकिंग इकडे तिकडे थोडंसं केलं, घरातल्या घरात मूव्हमेंट पाहिजे. कारण गॅसेसचा ब्लोटिंगचा त्रास प्रेग्नन्सी नंतर खूप होतो, कारण एक वाईड क्रिएट झालेली असते, एक असा ना खड्डा बनलेला असतो तिकडे ते बेबी असतं ते डिलिव्हरी झाल्यानंतर. तर वॉकिंग करा, जेवण झाल्यानंतर अजवाईनचं पाणी घ्या, बडीशेपचं पाणी घ्या, आणि झोप तर डिस्टर्बच झालेली असते, तर जितकं होऊ शकेल तितकं तुम्ही ना थोडंसं मूव्हमेंट ठेवा. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा 21 दिवसानंतर थोडीशी तुमची झोप स्टॅबिलाइज व्हायला लागते, त्याच्यानंतर तुम्ही वॉकिंगनी सुरुवात करू शकता. पण ह्या दरम्यान डिलिव्हरी नंतर सुद्धा जर तुम्ही थोडंसं आहाराकडे व्यवस्थित लक्ष दिलं, गोड खाऊ शकता, लाडू खायचे, खिरी खायच्या, पण मे बी खिरी एक 4 वाजता मील म्हणून घेऊ शकता, लाडू 11 वाजता एक मील म्हणून घेऊ शकता. बाकी व्यवस्थित तुमचा आहार कंटिन्यू करा. आणि मग तुम्ही 21 दिवसानंतर तुमचं एक्सरसाइज हळूहळू वाढवून एक साधारण 1-2 महिन्यानंतर तुम्ही ऍक्टिव्ह एक्सरसाइज सुरू करू शकता. खूप पण एक जस्ट 1 पॉइंट ओव्हर हिअर, अति एक्सरसाइज करू नका, त्यांनी मिल्कची क्वालिटी अफेक्ट होते. तो पण एक स्ट्रेसर होऊन जातो. तो एक स्ट्रेसर आहे, आणि त्यांनी ना ते लॅक्टोज जे मिल्क मध्ये मेजर आहे कॉम्पोनंट, ते लॅक्टिक ऍसिड मध्ये कन्वर्ट होतं. ओके. आणि मग ते परत बाळासाठी इट्स नॉट गुड फॉर द चाइल्ड. राईट. आज आपण खरं तर खूप वेगवेगळ्या गोष्टींबद्दल बोललो, तर आता एक शेवटचा सेगमेंट असा होता की एक रॅपिड फायर सारखं आपण करायचं होतं. मग तिथे अगदी 1 लाईन 1 वर्ड तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही उत्तर द्या. वजन कमी करण्यासाठी मेथीदाणा पाण्यात भिजवून खावा का? नॉट नेसेसरी. ओके. टॉप 3 ब्लड टेस्ट ज्या प्रत्येक महिलेने वर्षामध्ये एकदा तरी केल्या पाहिजेत. हिमोग्लोबिन, सेकंड विल बी थायरॉइड, आणि थर्ड विल बी रुटीन युरिन मी म्हणेन. ओके. एक सप्लिमेंट जी प्रत्येक इंडियन महिलेनी रेग्युलरली घेतलं, डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन नसताना सुद्धा, तर चालू शकतात. ओमेगा 3 डेफिनेटली. येस, ते घेतलंच पाहिजे. पिरियड्सच्या वेळेला लो एनर्जी, पेन किंवा क्रेविंग समजा होत असेल तर त्यावेळेला खायचा एक बेस्ट फूड आयटम की त्याच्याने काहीच फरक होऊ शकत नाही, क्रेविंग पण जाईल, पेन पण जाईल, आणि डार्क चॉकलेट. इझिएस्ट वे फॉर अ वुमन टू प्रायोरिटाइज प्रोटीन जास्तीत जास्त दिवसाला बॉडीमध्ये मिळावं यासाठी कुठला फूड आयटम किंवा काय हॅक आहे? जर एग्स खात असतील तर नथिंग लाईक एग्स. दिवसभरात तुम्ही एक मिनिमम एग घेतलंच पाहिजे. नाहीतर फक्त एवढंच लक्ष द्या की तुम्ही तुमची जेवणाची सुरुवात प्रोटीननी करा. म्हणजे प्रत्येक मीलमध्ये प्रोटीन हे असलंच पाहिजे.
बेस्ट एक्सरसाइज, समजा कोणाकडे 20च मिनिटं असतील आणि तो एक्सरसाइज एक करायचा आहे, तर कदाचित याचं उत्तर मगाशी तुम्ही दिलं की सूर्यनमस्कार घाला म्हणून. येस तर येस तेच उत्तर. येस, तेच राहील माझं उत्तर. अगदीच तुम्हाला जर इंडोर पर्सन असाल तर, नाहीतर मी म्हणेन की 20 मिनिटं जाऊन वॉकिंग करा, दॅट्स ऑल्सो गुड इनफ. दॅट्स ऑल्सो गुड इनफ. आणि लास्ट की गट हेल्थसाठी, बेटर गट हेल्थ अचीव करण्यासाठी समजा एक हॅबिट आज बदलायची असेल तर ती महिलांनी कुठली करावी? 2 सांगेन ना. एक म्हणजे सकाळी उठल्यावरती 1 चमचा तूप घ्यायचं अनुशापोटी. दुसरं म्हणजे 1 ग्लास बटरमिल्क कुठेही दिवसभरात. तुपानी काय होतं अनुशापोटी? सो एक तर तुपानी तुमचे जे काय दिवसभराचे इन्सुलिन स्पाइक्स असतात ते होत नाहीत. कारण की एक तर घी इज गोइंग टू, तुपामध्ये सॅच्युरेटेड फॅट आहे, फॅट्स आहे बेसिकली. तुम्हाला कॅलरीज पण तिथनं मिळून जातात. तुमचं शुगरचं नियंत्रण राहतं दिवसभरात. तुम्हाला सॅच्युरेटेड फॅट मिळतात ज्याने तुमचं गट बॅक्टेरिया इम्प्रूव्ह होऊ शकतं. आणि जनरली घी कन्झम्पशननी हार्मोन बॅलन्स खूप व्यवस्थित राहतो. मी असं ऐकलं होतं की पूर्वीच्या काळी दर महिन्यातनं एकदा किंवा 2 आठवड्यातनं एकदा एरंडेल तेल दिलं जायचं कोमट पाण्यामध्ये. एरंडेल तेल पण इट्स अन ऑइल आणि ते सुद्धा एका फॅटचाच प्रकार झाला आणि तो पण अनुशापोटी द्यायचे. तर त्या एरंडेल तेलाचा फायदा काय? दॅट इज बेसिकली कोठा साफ होण्यासाठी. कोठा साफ होण्यासाठी. येस येस. ओके. सो यु नो जितका आपला कोठा साफ असतो ना तितका पण हेल्दी असतो. म्हणजे एरंडेल तेलाने कोठा साफ होतोय पण तुपानी इन्सुलिन स्पाइक्स कमी होत आहेत. इव्हन ना मी बघितलंय माझ्या बऱ्याचशा क्लायंटमध्ये जेव्हा ते तूप घेत आहेत ना रेग्युलरली, तेव्हा त्यांचे मोशन्स पण क्लिअर झालेले आहेत. रेग्युलरली त्यांचे मोशन्स होत आहेत. या सो दॅट्स अनदर ॲडव्हान्टेज. म्हणजे माझ्या क्लायंट्सकडनंच मला हे समजलं. मी वेगळ्या कारणासाठी दिलेलं, पण दिस वॉज यु नो दे सेड आता आम्हाला खूप रेग्युलर मोशन्स होत आहेत. बरोबर, खूप रेग्युलर. आजच्या एपिसोडमध्ये आपण आपल्या वुमनची काळजी घेण्यासाठी, आपल्या महिलांची काळजी घेण्यासाठी अनेक विषय हाताळले. तर इनोटॉक्समध्ये ना प्रत्येक एपिसोड झाला की आम्ही गेस्टला सांगतो की त्यांनी एक संदेश किंवा एक वर्ड किंवा एक फ्रेज अशी इनोटॉक्सच्या दर्शकांना द्यावी, जेणेकरून असं समजतं की आजचा एपिसोड किती जणांनी बघितला असेल असा एक अंदाज बांधता येतो. तो एक संदेश पण मिळतो आणि आम्हाला सुद्धा मग नवीन नवीन गेस्ट बरोबर नवीन नवीन विषय घेऊन यायला त्याच्यामधनं प्रेरणा मिळते. तर आज आपण काय फ्रेज किंवा काय द्यावं? तर मी खास महिलांसाठीच हे द्यायला सांगेन की तुम्ही पॉवर हाऊस आहात आणि त्या पॉवर हाऊसला रिचार्ज करण्याची गरज असते. तर स्वतःकडे लक्ष द्या, आपोआप तुम्ही तुमच्या आजूबाजूला आणि समाज बदलू शकता. स्वतःची काळजी घ्या एवढंच त्यांना सांगू शकतो. येस, स्वतःची कॉमेंट करायला त्यांना सांगू शकतो. स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःला प्रायोरिटाईज करा विदाउट शेम. स्वतःला प्राधान्य द्या विदाउट शेम. व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे मी माझ्याकडे लक्ष देतीये म्हणून मी काहीतरी चुकीचं करतीये ही भावना अजिबात नकोय. स्वतःला प्राधान्य द्या किंवा कोणाकडे न लक्ष देता, ही शेम न बाळगता स्वतःची काळजी आधी घ्या, म्हणजेच बाकीच्यांची काळजी ऑटोमॅटिक घेतली जाईल, असा आजचा संदेश हा अवंतीताईंनी आपल्या या पॉडकास्टवरती दिलेला आहे. हा एपिसोड शेवटपर्यंत तुम्ही बघितला असेल तर हा मेसेज तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये टाईप करा आणि अवंती देशपांडेंच्या बाकीच्या सगळ्या डिटेल्स आम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये सुद्धा दिलेल्या आहेत. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला याबद्दल सुद्धा तुम्ही आम्हाला प्रतिक्रिया कळवा. इनोटॉक्स बरोबर अजून एक नवीन एपिसोड बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर हीच ती वेळ, हाच तो क्षण.